नमस्कार. रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वर तर्फे आयोजित संवाद डॉक्टरांशी या कार्यक्रमाच्या या वर्षीच्या शेवटच्या सत्रात आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, या कार्यक्रमाची आपण सुरुवात सोमवारी केली. सोमवारचा विषय होता सांगा कसं जगायचं. त्यानंतर गेले काही दिवस आपण वेगवेगळ्या विषयावरती तज्ज्ञ डॉक्टरांचे विचार ऐकलेत. बहुतेक सर्वांनी एक गोष्ट जी सांगितली ती अशी होती की प्रत्येक किंवा बऱ्याच रोगांच्या मुळाशी मानसिक ताणतणाव हे कारण असू शकतं. आणि म्हणून आजचा विषय आहे, कार्यक्रमाची सांगता करण्यासाठी जो निवडला आहे तो आहे मानसिक ताणतणाव आणि तो कसा दूर करणार. आजचे तज्ज्ञ वक्ते जसं मी सांगितलं तसं डॉक्टर अंजली आणि डॉक्टर आशुतोष प्रधान. तर मी आता विनंती करतो अध्यक्ष श्री नितीन यांना की त्यांनी दोघांनाही मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्या होत आहेत. आज मंडळी जरा उशिरा येतात असं दिसतंय. बऱ्याच जागा रिकाम्या आहेत. गेल्या आठवड्याभराचा जो काही उपस्थिती जी होती ती साधारणपणे सरासरी 200च्या आजूबाजूला होती. आज थोडी कमी दिसते, पण अजूनही माणसं येतील असा विश्वास आहे. डॉक्टर अंजली प्रधान आणि डॉक्टर आशुतोष प्रधान गेले सर्वसाधारणपणे 25 वर्ष पार्ल्यातच होमिओपॅथिक प्रॅक्टिस करतात. बऱ्याच वेळेला आपण असं ऐकलं असेल की हल्लीचे डॉक्टर मंडळी फोनवरती सल्ले देत नाहीत, व्हॉट्सअपवरती त्यांना विचारून चालत नाही. पण हे दाम्पत्य बरंच वेगळं आहे. त्यांच्या दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांना ते वैयक्तिक सल्ले तर देतातच, पण त्याचबरोबर त्यांचा जो वेबसाईट आहे आणि स्काईपद्वारे त्यांच्याकडनं उपचार घेणारे जगभरात त्यांचे रुग्ण पसरलेले आहेत. संसर्गजन्य तसेच असंसर्गजन्य या दोन्ही प्रकारच्या रोगांवरती त्यांनी होमिओपॅथीच्या औषधाद्वारे लोकांवरती उपचार केलेले आहेत आणि ते रुग्ण बरे केलेले आहेत. वैद्यकीय व्यवसायाच्या पहिल्या दिवसापासूनच त्यांना असं लक्षात आलं की मानसिक ताणतणाव या विषयावरती जास्त लक्ष द्यायला पाहिजे. काही वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर डॉक्टर अंजली यांनी असं ठरवलं की जे आपण रुग्णांना सल्ला देतो त्यांना जर सहज योगाबद्दल सांगितलं तर त्यांना बहुतेक आणखीन फायदा होऊ शकेल. म्हणून त्यांनी सांताक्रूजच्या योगा इन्स्टिट्यूट मधनं एक पदविका कोर्स, टीचर्स ट्रेनिंग कोर्स कंप्लीट केला आणि तेव्हापासून त्यांच्याकडच्या रुग्णांना ते साधक योग आसनांची माहितीही उपलब्ध करून देतात. बऱ्याच व्यावसायिक संस्थांसाठी आणि त्यांच्या कर्मचारी वर्गासाठी ते एकदिवसीय शिबिर आयोजित करतात आणि ती त्यांच्याच पुरती मर्यादित असतात असं नाही, तर ती इतर रुग्णांसाठीही त्यांनी हल्ली चालू केलेली आहेत. तेव्हा पुन्हा एकदा त्यांचं टाळ्याने स्वागत करून त्यांच्या हाती मी स्टेज सुपूर्द करतो. विषय आहे मानसिक ताणतणाव आणि तो कसा दूर कराल. धन्यवाद. नमस्कार मंडळी. आपण जसं त्यांनी म्हटलं की थोडी अजून कमी संख्या आणि लोक येत आहेत अजूनही. मला वाटतं आज पार्ल्यात बऱ्यापैकी 2-3 कार्यक्रम असल्यामुळे अजूनही लोक यायचे बाकी आहेत. पण आपण आज कार्यक्रम चालू करूया वेळेत, कारण जे वेळेत आलेत त्यांना जास्त थांबवत नाही मी. चालू करायच्या आधी आय वुड रिअली लाईक टू थँक रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वर अँड स्पेसिफिकली थँक द प्रेसिडेंट नितीन विचारे. थँक्स टू मेडिकल डायरेक्टर अतुल गोखले. आणखीन इतर मॅनेजिंग कमिटीचे रोटरीचे आहेत त्यांनाही मी धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी मला इथे ह्या व्यासपीठावरती येऊन बोलायची संधी दिली. त्यामुळे मला आपल्या पार्ल्यात एखादं व्याख्यान, हे जे हा जो ज्वलंत सब्जेक्ट आहे स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा मानसिक ताणतणाव, त्याच्यावर बोलता येऊ शकलो. कारण इतके दिवस आम्ही वेगवेगळ्या पुण्याला म्हणा किंवा इतर वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन ह्याचे लेक्चर्स देत होतो. तसंच पार्ल्याच्या बाहेर बरेचसे आम्ही वर्कशॉप कंडक्ट केले, पण मला वाटतं पार्ल्यात बोलायची, ह्या विषयावर बोलायची अशी पहिलीच माझी वेळ आहे. त्यामुळे मी रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वर यांना शतशः मी ऋणी आहे त्यांचा आणि त्यांना धन्यवाद देतो. पहिल्यांदा कालच आम्ही इथे आलो होतो जस्ट पाहणी करायला, काही कुठे कनेक्शन, काय एक्सटेन्शन बोर्ड लागेल. तेव्हा आयोजकांनी माझ्याकडे एक खंत व्यक्त केली की या व्यासपीठावरनं होमिओपॅथिक डॉक्टर फार कमी आले, त्यामुळे कदाचित आपल्या इकडच्या लोकांना होमिओपॅथी
काय उपचार पद्धती आहे किंवा त्यांना कुठल्या प्रकारे शिक्षण दिलं जातं हे माहिती नसावं याच्याकरता एक तुम्ही थोडा ब्रीफ त्या प्रतीबद्दल बॅकग्राऊंड थोडंसं विशद करा, म्हणून मी या पहिल्या 2 स्लाईड आपल्याकरता घेतल्यात. ह्याच्यात तुम्ही बघितलं तर ही जी उपचार पद्धती आहे किंवा जो आपल्याकडे जो अभ्यासक्रम चालतो BHMS ज्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये हे जे पहिले हे इथपर्यंत जे सब्जेक्ट आहेत ह्या साईडचे लेफ्ट हँड साईडचे ते सगळे इक्विव्हॅलंट टू MBBS सब्जेक्ट आहेत. म्हणजे अनाटॉमी, फिजिओलॉजी, पॅथॉलॉजीमध्ये मायक्रोबायोलॉजी, बॅक्टेरियोलॉजी, पॅरासिटॉलॉजी, फोरेन्सिक मेडिसिन आणि सगळी जे पूर्ण इथपर्यंत जे आहेत ते MBBS ला असलेले सेम सब्जेक्ट आहे. त्याच्यात फक्त ॲलोपॅथिक जो मेन फार्मॅकोलॉजी आहे तो नाही आहे. त्याच्याऐवजी आम्हाला हे जे ऑर्गॅनॉन आहे, ऑर्गॅनॉन, मटेरिया मेडिका, रिपर्टरी, थेरापेटिक्स हे होमिओपॅथिक सब्जेक्ट येतात. पण क्लिनिकल एक्सपोजर जर तुम्ही धरलं तर आमचं सेकंड इयरपासून क्लिनिक चालू होतं हॉस्पिटलमध्ये. आणखी ना पूर्ण कोर्स जो आहे ते 4.5 वर्षाचं शिक्षण आणि 1 वर्षाची फुल फ्लेज इंटर्नशिप, फुल टाइम इंटर्नशिप रुरल ॲज वेल एज अर्बन. गव्हर्नमेंटने GR काढून दिस कोर्स हॅज बीन इक्वेटेड टू MBBS. सो दिस इज अ इक्विव्हॅलंट कोर्स टू MBBS. म्हणजे जो MBBS डॉक्टर होतो त्याच्याही इक्विव्हॅलंट कोर्स आहे. त्यामुळे याला राजमान्यता मिळालेला हा कोर्स आहे. असं नाही पहिल्यांदा मला वाटतं आधीच्या काळी एक पोस्टल कोर्स म्हणा किंवा 1-2 महिने कोर्स करणारे असे कोर्स उपलब्ध होते. पण त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने हा प्रॉपर एक 5.5 वर्षाचा कोर्स असा चालू केलेला आहे. आणि त्याच्यानंतर 1 वर्षाची इंटर्नशिप पूर्ण झाल्यानंतर आमचं काउन्सिल आहे तिकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्हाला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दिलं जातं. त्याच्यानंतर तुम्ही आमचा केस टेकिंग प्रोफॉर्मा जर बघितला, म्हणजे जर बघितलं की आज MD DM किंवा जनरल सर्जन किंवा ऑर्थोपेडिक सर्जन कुठलीही स्पेशालिटी घ्या तर ती जी केस घेतात तोच सेम प्रोफॉर्मा आम्हाला असतो, कारण आम्हाला त्यांचेच सगळे विषय शिकवलेले असतात. आमच्या प्रोफॉर्मामध्ये फक्त हा एक ॲडिशनल टॉपिक आम्ही कव्हर करतो. म्हणजे तुम्हाला बरेच जणांना माहिती असेल की होमिओपॅथिक डॉक्टर किंवा होमिओपॅथिक तज्ञाकडे गेल्यानंतर ते जवळजवळ 1-1.5 तास तुमची केस घेतात. ते 1-1.5 तासाच्या केसमध्ये हा जो बाकीचा जो फॉर्मॅट आहे, बाकीचा जो प्रोफॉर्मा आहे तो मोरलेस सगळा सेम आहे. MD DM किंवा सुपर स्पेशालिस्टी केलेले हे जास्त हे सेम घेतात. त्याच्यात फक्त जसं सुपर स्पेशलायझेशन त्याप्रमाणे सिस्टमिक एक्झामिनेशन हा बदलला जातो. म्हणजे जर ENT असेल तर फक्त कानावर लक्ष केंद्रित करतो, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट असेल तर फक्त डोळ्यावर लक्ष केंद्रित करेल. तर आमच्यासाठी आम्हाला हे एक ॲडिशनल इमोशनल स्टेट अँड लाईफ सिच्युएशन हे रुग्णाला विचारायला लागतं. त्यामुळे आत्तापर्यंत जे आम्ही लाखोनी केसेस घेतल्या आहेत त्या केसेसमध्ये आम्ही प्रत्येकाची इमोशनल स्टेट आणि लाईफ सिच्युएशन असेस केली आहे. त्यामुळे कॉमन प्रश्न आम्ही त्यांना विचारतो की लहानपणापासून आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात घडलेले जे जे काही प्रसंग आहेत ते आम्हाला तुम्ही सांगा, आणि त्या प्रसंगानुरूप तुमचा काय रिस्पॉन्स होता त्या प्रसंगाला, तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला इमोशनली काय फील झालं हेही आम्हाला कळू द्यात, जेणेकरून आम्ही त्यांचं हे इमोशनल स्टेट आणि लाईफ सिच्युएशन असेस करू शकू. आपण प्रेझेंटेशनमध्ये पुढे बघणार आहोत आम्ही त्याचा कसा उपयोग करतो. तर आपलं आत्ताचं हे जे टॉपिक आहे ते एवढ्या लाखोनी आम्ही रुग्णांच्या इमोशनल स्टेट आणि लाईफ सिच्युएशन घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, म्हणजे जे काही आजार सध्या चालू आहेत त्याच्यात असं माझ्या काही लक्षात आलं की मेजर प्रॉब्लेम कुठे आज तर आपल्या दिनचर्येमध्ये आहे. जे रुग्ण येऊन आम्हाला सांगतात, ते केस देतात, त्यांना जो काही आजार असतो त्याच्यात मेजर जो प्रॉब्लेम आम्ही लोकेट केला आहे तो दिनचर्येत प्रॉब्लेम आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप आता विषयाकडे वळूया आणि बघून घेऊया की कशी असते दिनचर्या. पहिलं सकाळी गजर वाजतो, तो ऑब्विसली 2-4 वेळा बंद केला तर काय, आणि एक असं फिलिंग असं, अरे काय हा गजर वाजला, आता झाली उठायची वेळ बाबा, आता जायची वेळ झाली, नको उठायला, आता कंटाळा आलाय. परत तो स्नूज केला जातो. आधी तो बंद करायला आपलं बटन असायचं, आता स्नूज केला जातो. परत तो 2-4 मिनिटांनी वाजतो, परत 1-2 वेळा बंद केला जातो. त्यामुळे गजर वाजून आणि आपण उठायला मध्ये काही ठराविक काळ जातो. त्याच्यानंतरची हे असते ते घाईघाईत, ऑब्विसली आपण उशिरा उठल्यामुळे घाईघाई होते, आणखीन वेळेत पोचायची घाई असते. त्यामुळे दैनंदिन कार्यक्रम जे आहेत ते फारच घाईघाईत आटपले जातात. त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आम्हाला शिकवलं जातं की एक बॉवेल ट्रेनिंग नावाचा प्रकार असतो की तुम्ही एक 10-15 मिनिटं टॉयलेटमध्ये बसा म्हणजे पोट साफ होऊ शकेल. त्या बॉवेल मुवमेंटकडेही आपण लक्ष देऊ शकत नाही, कारण वेळच उरलेला नसतो. आपण ऑलरेडी 5 वेळा अलार्म स्नूज करून फार उशिरा उठलेला असतो. त्यामुळे घाईघाईत दैनंदिन कार्यक्रम आटोपले जातात. नंतर ऑफिसमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जिथे आपण पोचायचं असतं तिकडे जायला आपल्याला 10 ते 15 मिनिटं किंवा जास्तही उशीर होतो, आणि त्यामुळे ऑलरेडी आपण उशिरा पोचलेलो असतो. त्यामुळे ऑलरेडी जे कामाचं बर्डन असतं ते आपल्यावर ऑलरेडी आपल्या डोक्यावरती तो जो ऑलरेडी ताण जो आलेला असतो तो आलेलाच असतो. म्हणजे आपण काम चालू करायच्या आधीच आपल्या डोक्यावर, आपल्या मनावर तो ताण पडलेला असतो की आपण उशिरा पोचलो. आज आपली एंट्री, आता बरेच ठिकाणी बायोमेट्रिक डिव्हायसेस लावलेले आहेत त्यामुळे आपली एंट्री वेळेत झालेली नाही.
हा एक दृष्टिकोन. त्यामुळे आपण काम सुरू करायच्या आधीच ताणतणावाला सुरुवात झालेली असते, जी आपणच त्याला कारणीभूत असतो. त्याच्या पुढे सगळीकडेच उशीर, ऑफिसला जायला उशीर म्हटल्यानंतर काम आटपणार नाही, त्यामुळे घरी यायला उशीर, रात्रीच्या जेवणास उशीर, त्याच्यानंतर झोपायला उशीर, झोपलो तरी आपला व्हॉट्सअप काही सुटत नाही, फेसबुक काही सुटत नाही, त्यामुळे झोप लागायला उशीर. असं सगळीकडे उशिराची जी मालिका सकाळपासनं अलार्म स्नूज करण्यापासून जी चालू झालेली असते, ती दिवसाच्या शेवटीपर्यंत झोप लागेपर्यंत ती चालूच असते. तर ह्याच्यावरती आपल्याला इन्फरन्स असा काढता येईल की काय दिसून येतं आपल्याला, तर अनियमित दिनचर्या, ज्याला मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये आम्ही म्हणतो लाईफस्टाईल पूर्णपणे हेवायर, डिस्टर्ब लाईफस्टाईल. हो, तर तुम्हाला ॲग्री आहात तुम्ही या सगळ्या पॉईंट्सना, का अजून कोणाला काही ॲड करायचं आहे? बरोबर आहे, ॲग्री आहे. त्यांनी हात वर करून दर्शवलं, बरोबर आहे, असं होतं. बरेच जणांनी हात वर करून ते दर्शवतात की असं होतं. गुड, व्हेरी गुड. मला अशीच इंटरॅक्टिव्हिटीची अपेक्षा आहे तुमच्याकडनं. त्याच्या पुढे जाऊन आपण बघितलं तर आपण ह्या दैनंदिन जे आयुष्य आहे, डेली लाईफ आहे, त्यातला जर इन्फरन्स आपण काढला की बाबा क्रोनिक डिसीजेस का होतात, डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉईड, हे आपल्याला का दिसतात, तर आपण ही दिनचर्या बघितली आणि दैनंदिन आयुष्यातनं डेली लाईफमधनं आपण काही इन्फरन्स समजा घेतले, तर पहिला आहे आपल्याला दिसून येतं वेळेचा अभाव असतो, शॉर्टेज ऑफ टाईम. कॉन्स्टंटली आपण सकाळी 6 वाजल्यापासून ऑलरेडी ती उशिराची मालिका सुरू केलेली असते. त्याच्यानंतर बिघडलेले संबंध, बरेच वेळा कौटुंबिक किंवा जिथे आपण काम करतो अशा ठिकाणी संबंध बिघडलेले असतात आणि एक आपली प्रेशर कुकर सॉर्ट ऑफ सिच्युएशन असते, जिथे तुम्ही काही तुमचे विचार म्हणा किंवा तुमचे इमोशनल जे काही फील होतं ते व्यक्त करू शकत नाही, अशी परिस्थिती असते. आणि त्याचा एक त्या मानसिक ताणतणावामध्ये आपल्याला बऱ्यापैकी त्याचा फरक पडत असतो आणि ते ॲड होत असतं आपल्या ताणतणावात. तो भाग जो आहे संबंधाचा, तोही बरेचशा गोष्टी ॲड करत असतो. त्याच्यानंतर पैशांचा अभाव, पॉझिटिव्ह फंड्स. बरेच वेळा तुमचे विचार किंवा तुमच्या इच्छा बऱ्याच काही असतात, मी हे करावं ते करावं, पण प्रत्येक वेळेला आपण तिथे जेव्हा जातो तेव्हा आपल्याला पैशांचा एक अभाव जाणवून येतो. आणि मग ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा होतो की उद्याची काळजी, म्हणजे उद्या आपण नेमकं काय करणार आहोत किंवा त्याची काळजी थोडीफार पडायला लागते. आणि मग सुरू होते रोजची कटकट. असं वाटतं की नको तो दिवस, काय आपल्या रोजच्या कटकटी चालूच आहेत, आणखीन मग त्या रोजच्या कटकटीनं आपण रिअली कंटाळतो. पण तरीसुद्धा आपण आपली दिनचर्या तशीच चालवत असतो, तसाच दिवस ड्रॅग करत असतो आणि तसेच पुढे जात असतो, कारण आपल्याला विचार करायला किंवा स्वतःला वेळ देण्याकरता सुद्धा अजिबात वेळच नसतो. म्हणजे कुठल्याही रुग्णांना आम्ही जेव्हा क्लिनिकमध्ये ॲडवाईस करा, तुम्ही जरा हे करा, तुमची दिनचर्या जरा सुधारा, तेवढं नाही हो डॉक्टर, असं काय तुम्ही सांगता, खरंच मला स्वतः करता द्यायला वेळ नाही, विचार साधा करायला वेळ नाही, आणि तुम्ही हे ॲडिशनल टुमणं कुठे लावून देता मला, किंवा व्यायाम करा किंवा अजून योगा करा, हे असं काय मला सांगू नका, कारण वेळच नाही. पण वेळ नाही ही एक खोटं परसेप्शनचं रॉंग परसेप्शन काढला तर आपल्याला स्वतःकरता वेळ मिळू शकतो. आणि जर स्वतःकरता आपण वेळ नाही देऊ शकलो तर जी आपण ही दिवसभराची धावपळ करतोय त्याचा उपयोगच काय? तुम्ही जी धावपळ करताय ती स्वतःकरता तुम्ही वेळच देऊ शकत नाही आहात. तर आपण त्याच्यावर आपण कसं काय उपाय करायचे, योजना करायचं आपण बघणार आहोत. पण मग ह्या सगळ्या कटकटीचा आणि ह्या सगळ्या वेळ नसल्याचा परिणाम काय होतो? वरचेवर आपल्याला आजार व्हायला लागतात, कारण आपल्याकडे बघायला वेळ नसतो, आणखी मग आपण ड्रॅग करत असतो आणि मग त्याच्यामुळे आपल्याला वरचेवर सर्दी व्हायला लागते. कुठलाही नवीन आजार आला तर आपल्याला आपण त्या आजाराला बळी पडतो, इन्फेक्शन्स व्हायला लागतात, कारण आपली इम्युनिटी डाऊन होते. किंवा तरी पण तुम्ही त्याच्यावर काही स्टेप्स घेतल्या नाहीत तर सरते शेवटी लाईफस्टाईल डिसीज, ज्याला आम्ही म्हणतो डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉईड किंवा इतर काही असे आजार तत्सम आपल्याला व्हायला लागतात. त्यामुळे जेव्हा आपल्याला डॉक्टरची गरज भासते त्याच वेळेला आपल्याला कळतं की आपण आजारी आहोत, कारण आपल्याला पहिली जी भावना मनात येते ती आजारी असल्याची भावना मनात येते. पण तोपर्यंत आपल्याला आपल्याकडे लक्ष द्यायला अजिबात वेळच नसतो. पण जेव्हा डॉक्टर आपल्याला लागतो तेव्हाच आपल्याला आजार झाला अशी भावना येते आणि आपल्याला कळतं की आपण निरोगी नाही आहोत. मग असं जेव्हा कळतं त्यावेळेला आपल्याला आपल्या हेल्थची किंवा आपल्या स्वास्थ्याची नेमकी काय हे आहे, व्हॅल्यू आहे ती कळायला लागते. तर ती व्हॅल्यू कळल्यानंतर, म्हणजे आजारी पडल्यानंतर कळल्यापेक्षा तीच आपण आधी जाणून घेऊया. तर आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये किंवा आम्ही डे 1 ऑफ आवर प्रॅक्टिस आम्ही एक फॉलो करतो की आपल्याला ही जी काही ट्रीटमेंट द्यायची आहे ती पेशंटला ट्रीटमेंट, त्याला आरोग्य मिळावं याकरता द्यायची आहे. तर आरोग्याची व्याख्या नेमकी काय? आजारपण नाही म्हणजे व्याख्या, आजारपण नाही तुम्हाला म्हणजे तुम्ही निरोगी आहात असं झालं का? नाही. त्याच्यावर
वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने त्यांची वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जेव्हा फॉर्म झाली त्यावेळेला त्यांच्या घटनेमध्ये एक आरोग्याची व्याख्या ॲडॉप्ट केली आहे म्हणजे त्यांची जी घटना आहे, त्यांचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे ते त्या डेफिनेशनवर आधारित आहे. म्हणून आज वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अस्तित्वात आहे. तर आज आपण ती व्याख्या समजून घेऊया की आरोग्य म्हणजे नेमकं काय. तर ही व्याख्या त्यांची अशी आहे, मराठीचं त्याचं ट्रान्सलेशन केलं तर आरोग्य म्हणजे संपूर्ण शारीरिक, मानसिक, सामाजिक स्वास्थ्य आणि फक्त आजार आणि व्याधींचा अभाव नाही. तीच व्याख्या आपण इंग्लिशमध्ये म्हणजे जशी त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर मेन्शन केली तशी बघितली तर हेल्थ इज अ स्टेट ऑफ कम्प्लीट फिजिकल, मेंटल अँड सोशल वेलबिंग अँड नॉट मिअरली द ॲब्सेन्स ऑफ डिसीज ऑर इन्फर्मिटी. तसं मराठी ट्रान्सलेशन मी वरती लिहिलेलं आहे. ह्याचाच अर्थ असा की ज्यावेळेला आपल्याला डॉक्टरची गरज भासत नाही, ह्याचा अर्थ असा नाही की आपण आरोग्य आपल्या हातात आहे आणि आपण निरोगी आहे असा होत नाही. पण जेव्हा आपल्याला डॉक्टरची गरज भासते त्यावेळेला नेमकं काय होतं, त्यावेळेला आपण फिजिकल लेवलवरती कुठेतरी आपल्याला कंप्लेंट्स दिसत असतात. त्या फिजिकल लेवलच्या कंप्लेंट्स दिसल्यामुळे आपल्याला डॉक्टरची गरज भासते. तर ह्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं एक हे आहे मानसिक स्वास्थ्य, ज्याच्यावर आपण अजिबात लक्ष देत नाही. तरी पण आयोजकांनी आपल्याला पहिल्याच दिवशी मानसोपचार तज्ज्ञांना इथे बोलायला सांगितलं होतं, त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्याबद्दल माहिती असेल. तर मानसिक स्वास्थ्य म्हणजे काय नेमकं आणि त्याच्याचबरोबर डेफिनेशनमध्ये आलेलं सामाजिक स्वास्थ्य. आपण ह्या स्वास्थ्याचा कधीच विचार केला नाही. आता तरी बऱ्यापैकी टबू कमी झाला आहे, पण त्याच्या आधी मानसोपचार तज्ज्ञांकडे गेला म्हणजे बाबा हा वेडाच झाला किंवा मानसोपचार तज्ज्ञांची गरज लागली म्हणजे खरंच त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे अशी एक भावना होती. पण ती आता हळूहळू कमी होत झाली. आणखीन ती भावना कमी झाल्यामुळे आपण सर्रास लोक जातातही मानसोपचार तज्ज्ञाकडे. तर मानसिक स्वास्थ्य म्हणजे काय नेमकं. मन कधी दिसते का? नाही. आपल्याला कधी बघितलं आपण मन? आम्हाला आठवतं की इथे आल्या डॉक्टर, त्यांच्याकडे कूपरला आम्ही गेलो होतो. डॉक्टर अंजली हे त्यांचं योगावरती लेक्चर ठेवलं होतं. तिकडे खूप सिनियर सर्जन आले होते आणि ते बरेच वर्ष प्रॅक्टिस करतात. त्यांनी कूपरमध्ये ते वन ऑफ द स्पीकर होते आणि त्यांनी सांगितलेल्या काही ओळी मला फार आवडल्या. ते म्हणाले की मी एवढा सर्जन आहे, प्रख्यात सर्जन आहे, भरपूर सर्जरी मी केल्या, पण इतके दिवस मी ऑपरेशन करून आत्तापर्यंत मला मन हा अवयव कुठेच दिसला नाही. आत्तापर्यंत मला मन हा अवयव शरीरात कुठेही दिसला नाही. म्हटलं बरोबर आहे, हे म्हणतात ते बरोबर आहे. तोपर्यंत असा मी कधी विचार केलेला नव्हता, जो सर्जन आहे त्यांनी केला. मलाही नंतर विचारायला की आपण पण ॲनाटॉमी डिसेक्शन केलं पहिल्या वर्षी. सगळंच आपण डिसेक्ट केलं, ह्युमन बॉडी सगळी डिसेक्ट केली, ह्युमन ब्रेन डिसेक्ट केला, ह्युमन स्कल कट करायला किती वेळ लागतो ते आम्ही जाणून घेतलं, ब्रेन ओपन केला, ब्रेनचे सगळे पार्ट्स बघितले, पण मन कुठे दिसलं नाही. तर मन आपल्याला कधीच कुठे दिसत नाही. त्याच्यावर तुम्ही बघितलं तर आपल्याला मानसिक स्वास्थ्य जर हवं असेल तर नक्कीच आपल्याला मनाचं अस्तित्व जाणून घ्यायला लागेल. कारण आपल्याला आत्तापर्यंत तुम्ही आठवत नसेल तुम्हाला की तुम्ही कुठल्यातरी एखाद्या लॅबोरेटरीमध्ये गेलात किंवा कुठल्यातरी एखाद्या सेंटरमध्ये गेलात, त्यांनी तुम्हाला विचारलं आणखीन एक मनाचा रिपोर्ट दिला, एक पानी, हे तुमचं मन, या मनात इथे हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला हा आजार झालेला आहे. असं आत्तापर्यंत आपल्याला कुठलंही मशीन उपलब्ध नाही जे आपल्याला सांगू शकेल की बाबा मनाला हा प्रॉब्लेम आहे. पण आपल्याला ते अस्तित्व मनाचं जाणवतं. आता तर आपले म्हणजे मनावरती भरपूर रिसर्च झाला आणि रिसर्च आपल्याला सांगतं की मनामुळे किंवा मानसिक ताणतणाव असल्यामुळे बरेचसे आजार आपल्याला होतात. तर आपण हे मनाचं अस्तित्व जाणून घेण्याकरता चालू करूया एक प्रवास जन्मापासून मृत्यूकडे. आणि मृत्यूपर्यंत मनाचं अस्तित्व कुठे कुठे आपल्याला जाणवतं ते आपण पहिले शिकूया. त्याच्यानंतर मग आपण मानसिक ताणतणाव म्हणजे काय ते कळू शकेल. कारण आपल्याला मन हेच माहिती नाही. मनाचा एक पानी चित्र किंवा मनाचा एक पानी फोटो किंवा मनाचा एक पानी रिपोर्ट आत्तापर्यंत आपण कधीच बघितलेला नाही. तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला ह्या एक पानी रिपोर्ट किंवा एका पानावर मन मांडून तुम्हाला दाखवणार आहे की हे आहे मानवी मन. तर आपण प्रवास चालू करूया जन्मापासून मृत्यूपर्यंत. जस्ट टू स्टडी. वयवर्ष काही सेकंड. तुम्हाला माहिती असेल बरेच वेळा झाल्यानंतर जेव्हा वयवर्ष काही सेकंड असतं म्हणजे जस्ट बॉर्न बेबी असतं, तर पहिला एक प्रश्न विचारला जातो. डॉक्टर पहिले आपापसात विचारतात, मग बाहेर कदाचित तो प्रश्न असतो, बाळ रडलं का? आठवतं? विचारतो आपण हा, बाळ रडलं का? कधी तुम्ही ऐकलंय डॉक्टरांनी विचारलं बाळ हसलं का, बाळ नाचलं का? नाही. तो पहिला प्रश्न विचारला जातो, बाळ रडलं का? का रडतं बाळ? कोणाला माहिती आहे? बाळ रडतं कारण आपली जी फुफ्फुसं असतात ती जेव्हा बाळ जेव्हा गर्भात असतं तेव्हा ती फुफ्फुसं एकदम कॉम्प्रेस असतात
आणि जन्मल्यानंतर पहिल्या वेळाचे बाळ जेव्हा पहिला श्वास घेतं तेव्हा ती फुफ्फुसं एक्सपांड होतात आणि ती एक्सपांड झाल्यामुळे बाळाला वेदना होतात, छातीमध्ये वेदना जाणवतात आणि त्या वेदना जाणवल्यामुळे बाळ रडायला लागतं. जर बाळ रडलं नाही तर इतर धावपळ चालू होते, ऑब्स्टेटिशियनची धावपळ इतर चालू होते, अरे रडलं नाही, कारण ह्याचा अर्थ लंग्स एक्सपांड झाले नाहीत आणि ब्रीदिंग अजूनही व्यवस्थित चालू झालं नाही. तर त्यामुळे बाळ रडणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मजा म्हणजे ते जे रडणं आहे की आपण ह्या जगात आल्यानंतर जेव्हा पहिला श्वास घेतो तेव्हा आपल्याला काय जाणवतं, तर पहिली वेदना जाणवते. त्या वेदनेमुळे आपण रडतो, आणखीन त्याच्यामुळे आपण म्हणतो की बाळ रडलं बाबा, श्वासोश्वास व्यवस्थित चालू झाला. त्यामुळे इथे काय झालं, पहिलं सेन्सेस जे आहेत म्हणजे सेन्स झाला किंवा त्याला संवेदना झाली, वेदनेची संवेदना झाली, त्यामुळे बाळ रडलं. त्याच्यानंतर बाळ रडतं आणि मग काय करतं, टकामका इकडे तिकडे बघायला लागतं, त्याला सगळं आजूबाजूचं दिसायला लागतं आणि ते प्रॉपरली कॉन्शियस होतं, म्हणजे जो कॉन्शियसनेस येतो. त्याच्यानंतर कॉन्शियसनेसचे 3 प्रकार आहेत इकडे. एक अवेक म्हणता येईल, अवेक म्हणजे पूर्ण सतर्क जाग. त्याच्यानंतर आम्ही त्याला मेडिसिनमध्ये एक म्हणतो REM स्लीप, म्हणजे रॅपिड आय बॉल मुव्हिंग स्लीप, ज्याच्यामध्ये डोळ्यांच्या हालचाली होत असतात आणि स्वप्नवत अवस्था असते. आणि दुसरी डीप स्लीप. त्यामुळे जन्मल्यानंतर पहिले काही दिवस बाळ बरेच झोपत असतं, जवळजवळ 16 ते 18 तास बाळ झोपतं, 3-4 तासच जागे असतं, कारण त्याला विश्रांतीची गरज असते. तर वयाच्या पहिल्या म्हणजे काही दिवसांमध्ये आपल्याला 2 गोष्टी जाणवतात. एक म्हणजे पहिली आहे ते वेदना होते म्हणून बाळ रडतं, संवेदना जाणवते आणि नंतर बाळ कॉन्शियस होतं. त्याच्यानंतरचं वय मनाचं अस्तित्व जाण्यासाठी आहे की जसं बाळ मोठं होतं तसं आपण त्याला शिक्षण द्यायला लागतो. पहिलं शिक्षण आपण देतो, हा ही मी कोण आहे, आई, मी आहे आई, हे कोण आहेत, बाबा. तर असं त्या बाळाचं हळूहळू शिक्षण चालू होतं. आणखीन त्याच्याचबरोबर आपण त्याला शाळेत घालायच्या आधी काही संस्कार द्यायला आपण सुरुवात करतो. तर ते संस्कार आणखीन शिक्षण ह्याच्यामध्ये काय असतं, जेव्हा आपण त्याला शिक्षण देतो त्यावेळेला आपल्याला त्याचं काय समजतं, आकलन शक्ती समजते. आई म्हटल्यानंतर आपण आई म्हटलं की बाळ हसतं, ह्याचा अर्थ त्याला कुठेतरी रिकलेक्ट होतं, हो आधी पण हे मी टर्म ऐकलेलं आहे. त्यामुळे त्याचं एक चेहऱ्यावर ते हसू उमटतं आणि त्याला त्याचं आकलन होत असतं. त्यामुळे आपल्याला इथे दिसतं आकलन किंवा कॉम्प्रिहेन्शन ज्याला आपण म्हणू. त्याच्यानंतर जे आपण संस्कार देतो ते संस्कारही त्याच्या स्मृतीमध्ये कुठे कुठे स्टोअर होतात असतात. पहिल्यांदा बाळावरती काही संस्कार नसताना भीती, आवड, निवड असं काहीच नसतं. आपण ज्या पद्धतीने त्याला शिकवू त्या पद्धतीने ते शिकत असतं, त्या पद्धतीने ते घडत असतं. त्यामुळे जसं आपण शिकवतो त्यावेळेला काय होतं, त्याची स्मरणशक्ती निर्माण व्हायला लागते आणि त्याच्या स्मरणशक्तीमध्ये बऱ्याचशा गोष्टी स्टोअर व्हायला लागतात. तर इथे तुम्ही बघितलं तर इमोशनल एक स्मरणशक्ती डेव्हलप होते. तिकडे इमोशनल गोष्टी त्याच्या स्टोअर होतात, म्हणजे जे काही आनंद झाला किंवा जे काही त्यांनी बघितलं ते इथे एक इमोशनल लेवलला होतं. त्याच्यानंतर इंटलेक्च्युअल हे त्याचं निर्माण होतं, एज्युकेशनल ॲज वेल एज मोरल व्हॅल्यूज स्टोअर होतात. आणि तिसऱ्या बाजूला नॅचरल इव्हेंट, नैसर्गिक इव्हेंट जे ते बाळ बघतं ते मनाच्या एका कोपऱ्यात त्याचे जमा झालेले असतात. त्यामुळे त्याचे आत्तापर्यंत आपण बघितलं की आत्ता स्मरणशक्ती पण डेव्हलप व्हायला लागली. हळूहळू ते बाळ मोठं होतं. आणखीन म्हणजे आता ही जी स्मरणशक्ती आहे किंवा त्याचं जे कॉम्प्रिहेन्शन आहे ते कशामुळे असतं, तर आपल्याला कुठेतरी अनुवंशिक गुण आपल्याकडे चालत आलेले असतात. त्याच्या अनुषंगाने ती जी काही मेमरी किंवा ती स्मरणशक्ती जी आहे ती पुढे डेव्हलप होत असते. त्याच्या पुढची स्टेज आणि महत्त्वाची स्टेज असते ते 13 वर्ष ते 18 वर्ष, ज्याला आपण किशोरावस्था असं म्हणतो, अडलसन्स असं म्हणतो. त्यावेळेला नेमकं काय घडत असतं, त्यावेळेला शरीरामध्ये भरपूर संप्रेरकांचं थैमान चालू असतं, हार्मोनल चेंजेस होत असतात. आणखीन ती अशी स्टेज असते की ते म्हणावं तर ॲडल्ट नाही, म्हणावं तर लहान नाही. त्यामुळे अशा अर्धवट स्टेजमध्ये तो मूल ते जे असतं ते असतं. त्याला असं वाटतं की नाही आता मी मोठं झालो, मला सगळं समजतं. पण मोठ्यांना असं वाटतं अरे हा अजून असं काय वागतोय, ह्याला मी किती सांगतोय हे कर ते कर, पण तो करत नाही आहे. तर तिथे कुठेतरी कन्फ्लिक्टची सुरुवात होते. आपलं एक मत असतं, त्याचं एक मत असतं, त्याचं अर्धवट मत असतं, ते फॉर्म झालेलं नसतं आणि आपण त्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न असतो, तो त्याचं किंवा तिचं स्वतःचं मत सोडायला तयार नसतो आणि मग त्याच्यामध्ये पॅरेंटल कॉन्फ्लिक्ट्स सुरू होतात. तर हे वय आहे 13 ते 18 वर्ष. आणि ह्याच्यामध्ये मेनली आपल्याला काय दिसतं, तो जो स्वभाव असतो तो भावना प्रधान असतो. आणखीन भरपूर भावना उफाळून वर येतात. आणखीन त्या भावनेचं आपल्याला म्हणजे कसं काय हे अँगर दिसतो, बरेच वेळा त्यांची चिडचिडाट असतो, ओरडाआरडी असते, मारामारी असते. आणि मग काही वेळा घरातले बुजुर्ग म्हणतात अरे काय ही याच्या मागे लागते, तो काय ऐकत नाही, काय नाही, उगाच कशाला मागे धावतो त्याच्या आणि ओरडाआरडी करते त्याच्यावर, तो आहे तसा वाढणार आहे, किती सांगितलं तो त्याच चुका करतोय.
अशा तिन्ही जर जनरेशन बघितल्या, एक सिनियर सिटीजन, त्याच्यानंतर आई वडील आणि ते मूल, ॲक्च्युली ह्यांच्यात इमोशनल भावनिक देवाणघेवाण चालू असते, आणखीन इमोशनल टर्मॉईल होत असतो. तर इथे आपल्याला भावना प्रकर्षाने दिसून येते. त्याच्यानंतर पुढचं टप्पा आहे तो वयवर्ष 18. वयवर्ष 18 बरेच जण अगदी वाट बघत असतात, अरे हा आता मी 18 वर्षाचा होणार, आणखीन मग मला ना मतदानाचा हक्क प्राप्त होणार. मोठा अप्रूप असतं ते, मतदानाचा हक्क प्राप्त होणार, मला ॲडल्ट फिल्म्स वगैरे पण बघायला मोकळीक आहे कायद्याने. तर 18 वर्षापर्यंत आपल्या शरीराची आणि मनाची जवळजवळ जडणघडण झालेली असते, अजूनही 22, 23, 24व्या वर्षापर्यंत होत असते. तोपर्यंत आपली एक मॅच्युरिटी आलेली असते आणि कायद्याने त्या 18व्या वर्षाला एक मान्यता दिली आहे की तुम्ही मत देऊ शकता. ह्याचा अर्थ काय होतो, मतदानाचा हक्क प्राप्त होतो 18वं वर्ष पूर्ण झाल्यानंतर. म्हणजे आपल्याला कायद्याने जे इच्छाशक्ती आहे किंवा विल आहे, म्हणजे तुमची जी डिस्क्रिमिनेशनची पॉवर आहे की कुठलं चांगलं आणि कुठलं वाईट, ही कायदेशीरदृष्ट्या तुम्ही एका सर्टन लेवलला आलात म्हणून तुम्हाला हा मतदानाचा हक्क दिला जातो. तर इच्छाशक्ती हा एक मनाचा भाग झाला. आपण बरेच वेळा म्हणतो की जर इच्छाशक्ती प्रखर असेल ना तर तुम्ही कुठल्याही आजारावर मात करू शकता, किंवा इच्छाशक्ती जर प्रखर असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीतून मार्ग काढून पुढे जाऊ शकता. तर इच्छाशक्ती म्हणजे नेमकं काय, ज्याला इंग्लिशमध्ये विल म्हटलं जातं. पण विल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते मृत्यूपत्र, ते एक दुसरी गोष्ट झाली. मी विल म्हणजे इच्छाशक्तीच्या बद्दल इथे बोलतोय. त्या इच्छाशक्तीमध्ये आलं ॲव्हर्जन्स आणि डिझायर्स, म्हणजे आम्हाला हे आवडतं ते आवडत नाही, किंवा आवडीमध्ये पण आम्हाला काय काय आवडतं त्याच्या व्हरायटीज, आणि नावडीमध्ये पण काय काय नाही आवडत त्याच्या व्हरायटीज. हे सगळं इच्छाशक्तीमध्ये आपण त्याच्या अंडर मेन्शन केलं जातं. तर तुम्हाला कायदेशीररित्या तुम्हाला आता काय आपलं बलबुरं करण्याची मानसिकता आली असं एक कायद्याने आपल्यावर शिक्का लागतो. पण तरीसुद्धा 22, 23, 24 वर्षापर्यंत आपली थोडीफार जी राहिलेली डेव्हलपमेंट असते ती होत असते. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. आता हे आपण फ्रॅगमेंट्स बघितले सगळे, म्हणजे पहिल्यापासून संवेदनेपासून इच्छाशक्तीपर्यंत जे आहेत ते मनाचे वेगवेगळे कप्पे बघितले. तर आता आपण काय करणार आहोत, ते प्रत्येक कप्पे मी तुमच्यासमोर उलगडणार आहे आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर आत्ताच आपण जस्ट बघितलं इच्छाशक्ती, त्याच्या आधी बघितलं इमोशन्स, त्याच्यानंतर बुद्धी किंवा मती किंवा इंग्लिशमध्ये आम्ही इंटलेक्ट म्हणतो. हे जे 3 वेगवेगळे भाग आपण बघितले, ते 3 वेगवेगळे भाग एकत्रितपणे करून ते इंटलेक्ट म्हणून आम्ही लिस्ट करतो, ज्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन पहिले येतं, त्याच्यानंतर सेन्सेस येतात आणि कॉन्शियसनेस येतात. म्हणजे आपल्या प्रत्येक परिस्थितीची जाणीव हा एक भाग येतो. आणि त्याच्यानंतर पुढे आहे ती मेमरी आहे, म्हणजे जे काय आपण जीवन म्हणजे काय तर एक आपला प्रवास आहे जन्मापासून मृत्यूपर्यंत, आणि प्रत्येक जे आपल्याला अनुभव येतात ते अनुभव आपल्या मेमरीमध्ये, स्मरणशक्तीमध्ये कुठे ना कुठेतरी स्टोअर केले जातात. आणखीन ते 3 वेगळ्या वेगळ्या प्रकारे स्टोअर होतात, इमोशनल, इंटेलेक्च्युअल आणि न्यूट्रल मेमरीज. आणि हे सगळं घडत असतं त्याला कुठेतरी आपल्याला अनुवंशिकता किंवा जेनेटिक जे आहे त्याचा एक बेस असतो. तर हे आपण झाले मनाचे कप्पे बघितले. ह्याच्या पलीकडे जाऊन कदाचित तुम्ही काही काही वेगळ्या भावना तुम्हाला माहिती असतील, किंवा ह्याच्या इतर काही फाटे ह्याच्यातले असतील. पण जर बघितले आपण तर 1, 2, 3, 4 हे 4 मेन मनाचे कप्पे आहेत. मन ह्याच्या पलीकडे अजिबात बिलकुल नाही. आणखीन हेच गेले कित्येक वर्ष होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून आम्ही पेशंटकडनं हिस्ट्रीमध्ये हे त्यांचं सगळं जाणून घेतो. त्याच्यानंतर आपण पुढे जर एक आपण ॲक्सिस काढला, एक्स आणि वाय ॲक्सिस, तर अगदीच हा काही ग्राफ असा काढता नाही येणार, पण इथे उभा जो आहे त्याच्यावरती कालावधी आहे, आणखीन जो खालती आडवा आहे त्याच्यावरती वेगळे आयुष्यात घडणाऱ्या घटना आहेत. त्याच्यामध्ये अन्न आहे, तर घरी तुम्ही कसे वागता ते आहेत, किंवा जिथे काम करता तिकडे कसे वागता, पैसा आहे, संबंध आहेत, रिलेशन्स आहेत, आणि वेगवेगळे कार्यक्रम आपण अटेंड करतो. म्हणजे आता आज आपण इकडे आलोत, जमलोत, मी तुम्हाला माहिती देतोय, ती कुठेतरी तुमच्या स्मरणशक्तीमध्ये स्टोअर होणार आहे. तर काळ सतत घड्याळाचे काटे पुढे जात आहेत, आणि त्या घड्याळाच्या काट्यांमध्ये आपण एक्सपिरियन्स घेतोय आयुष्याचा. त्याच्यामध्ये हे सगळ्या जे फ्रॅगमेंट्स आहेत, या सगळ्या घटना आहेत, त्याच्यावरती आपण तो एक्सपिरियन्स घेतोय. तर तीच जे आपण कॉम्पोनंट्स बघितले ते मी इथे लिस्ट डाऊन करतोय. तर हे जे काय आहे याला आम्ही होमिओपॅथीमध्ये इव्हॅल्युएशन अँड अनालिसिस ऑफ सिम्पटम्स म्हणून लिस्ट करतो. म्हणजे जी आम्ही 1-1.5 तासाची तुमची केस घेतो, त्या केसला आम्ही पूर्ण सगळे जे फ्रॅगमेंट असतात, तुम्ही सांगता की डॉक्टर लहानपण माझं असं गेलं, त्याच्यानंतर डॉक्टर हे असं झालं, मग मला लहानपणी एकदा शाळेत मारलं होतं, त्याच्यानंतर मला असं वाटलं आणि मग मी फार रडलो होतो, मग ते एक असं करत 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 तुम्ही आमच्यापर्यंत येईपर्यंत जे काही प्रसंग घडलेले असतात ते आम्ही सगळे लिहून घेत असतो. आणि त्यांचं ह्या पद्धतीने आम्ही एक असेसमेंट करत असतो
की या व्यक्तीचं विल काय आहे, या व्यक्तीचे इमोशन्स काय आहेत, या व्यक्तीचं इंटलेक्ट कसं आहे, आणखीन त्याची मेमरी कशी आहे आणि त्याचा जेनेटिक बेस काय आहे. म्हणजे आईवडिलांना होणारे आजार किंवा त्यांचे स्वभाव किंवा ते जे काही इंटरॅक्शन चालू असतं त्याच्या अनुषंगाने हा एक तक्ता तयार केला जातो. त्यामुळे हे आपल्यासमोर जे मी ठेवलं आहे ते संपूर्ण ह्युमन माइंड ऑन वन पेज. ह्याच्या पलीकडे मानवी मन नाही. आपण म्हणतो मन अगाध आहे, मनाला नियंत्रणात ठेवणं कठीण आहे. मान्य आहे, खरंच डिफिकल्ट आहे. पण तुम्ही जर बघितलं मानवी मन तर ह्याच्या पलीकडे मानवी मन नाही. कारण हे आम्ही कित्येक म्हणजे 1890 सालापासून ही प्रचलित आलेली जी काही पद्धत आहे ती आजही ॲप्लिकेबल आहे. कारण आजही त्याच्या पलीकडे आपल्याला काही दिसत नाही. फक्त अनुभव घ्यायची साधनं बदलली आहेत. आधी काही वेगळी साधनं होती. आधी काय ॲक्च्युअली मैदानी खेळ खेळले जायचे. आता आपण स्मार्टफोनचं साधन आपल्या हातात असल्यामुळे ते वेगळं साधन आहे. पण मानवी मन ह्या एका पानामध्येच दिसतं आपल्याला. तर त्याच्यामध्ये अजून हे जे कप्पे आहेत त्यांना कॉग्निशन किंवा ज्याला आपण जाण किंवा आकलनशक्ती किंवा ज्ञान म्हणतो त्याचा एक हे असतो. आणि सगळ्या सरतेशेवटी सगळं केल्यानंतर आपल्याला असतं एक समाधान. त्यामुळे प्रत्येक लेवलला आपली इच्छाशक्तीचं समाधान आहे, भावनिक समाधान मिळतं. किंवा आपण एखादा छान पिक्चर बघितला किंवा एखादं छान चित्र बघितलं तर आपल्याला एक स्मृती किंवा आपल्या एक विजनला पण एक छान मस्त समाधान मिळत असतं, जे इंटलेक्ट लेवलचं समाधान असू शकतं. आणि ते प्रत्येक जी गोष्ट आहे किंवा प्रत्येक जो एक्सपिरियन्स आहे तो कुठेतरी आपल्या स्मरणशक्तीमध्ये स्टोअर केलेला असतो. आणखीन समाधानी आनंदी मन म्हणजेच मानसिक स्वास्थ्य, जे आपण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या डेफिनेशनमध्ये बघितलं. जर तुम्हाला आयुष्यामध्ये आनंद असेल किंवा समाधान असेल तरच तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं आहे. जर मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तर ऑटोमॅटिकली सामाजिक स्वास्थ्य पण सुधारणार आहे. त्याच्याकरता तुम्हाला थोडेफार अजून एफर्ट्स घ्यायचे असतात सामाजिक स्वास्थ्य सुधारायला. तर हे आपण मानसिक स्वास्थ्याबद्दल समजून घेतलं. बरेच वेळा काही वेळा असं आपल्याला दिसून येतं की आपल्याला आजार नसतात, पण काही व्यक्ती असतात त्या स्वतःच भोवती दे आर इन वॉर विथ देमसेल्फ. त्यांना बरोबर डिसिजनच घेता येत नाही. एखादं साधी जरी मला बाबा आज काहीतरी संपलंय घरातलं ते घेऊन यायचं आहे तर ते विचार करताना ते बराच वेळ इथून आणू का तिथून आणू ह्याच्यामध्येच त्यांचा बराच वेळ निघून जातो. तर जर मानसिक स्वास्थ्य असेल तर तुम्ही पटपट डिसिजन घेऊ शकता, पटपट गोष्टी इम्प्लिमेंट करू शकता आणि एका कुठल्याही लेवलला समाधानी आणि आनंदी आयुष्य जगू शकता. आता आपण मानवी मनाबद्दल जाणून घेतलं. आता आपण जाणून घेऊया स्ट्रेस म्हणजे काय. तुम्हाला बरंच आधी स्ट्रेसचे डेफिनेशन माहिती असतील, पण आत्ता आपण जे मानवी मनाचं चित्र बघितलं त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर इट्स अ गॅप बिटवीन आवर एक्सपेक्टेशन अँड रियालिटी. म्हणजेच आपली जी काय अपेक्षा आहे आणखीन वास्तवता आणि वस्तुस्थिती आहे ह्याच्यामधली जी दरी आहे त्याला आपण तणाव असं म्हणतो. तुमची अपेक्षा आहे की बाबा मला ना 12वीच्या परीक्षेमध्ये ना 95% मिळायला पाहिजे, पण ॲक्च्युली मिळत नाही. किंवा ते 95% मिळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही तुम्हाला एफर्ट्स घ्यायचे जे काही करायचं आहे ते आपण कुठेतरी कमी पडतो कुठल्या तरी कारणास्तव आणि त्या लेवलपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे अपेक्षा आणखीन वस्तुस्थिती याच्यात जे काही दरी आहे त्याला आपण मानसिक ताणतणाव असं म्हणतो. बऱ्याच वेगळ्या वेगळ्या डेफिनेशन्स आहेत, पण आजच्या पुरती आपण ही डेफिनेशन घेऊन चर्चा पुढे चालू ठेवणार आहोत. मोर द गॅप मोर द स्ट्रेस. जेवढी दरी जास्त तेवढा स्ट्रेस किंवा तेवढा मानसिक ताणतणाव जास्त. म्हणजे एक सर्टन अपेक्षा आहे आणि त्या मॅच होत नसतील तर मग जो काही इश्यू होणार असतात किंवा जे काही आतमध्ये आपण इमोशनल टर्मॉईल एक्सपिरियन्स करत असतो त्याच्यामुळे आपल्याला जास्त ताणतणाव येणार असतो. तर आता अजून एक त्याच्या पुढे जाऊन आपण बघूया एक्सपेक्टेशन. म्हणजे एक्सपेक्टेशन इज इक्वल टू डिझायर. म्हणजे आपली डिझायर आहे बाबा, इच्छाशक्ती आहे की मला हे हवं आहे किंवा आज मला अमक्या अमक्या ठिकाणी जाऊन यायचं आहे, ही तुमची अपेक्षा झाली, तीच डिझायर झाली. त्याच्या पुढे आय प्लस समथिंग स्लॅश समवन इज इक्वल टू हॅपीनेस ऑर कंटेंट. म्हणजे मी, एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्ती म्हणजे आनंद आणि समाधान. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण काही ना काहीतरी आपल्या मनात असतं की ते असेल तर मला आनंद लाभणार आहे, ते असेल तर मला समाधान लागणार आहे. पण ती जी काय आहे ती क्षणिक गोष्ट आहे. ती जी गोष्ट आहे ती जर बदलणारी गोष्ट आहे, आणखीन त्याच्यावरती आपला आनंद अवलंबून आहे. जर आपण आपला आनंद आणि समाधान बाहेरच्या वस्तूंवर किंवा व्यक्तींवर आधारित ठेवला तर ती बदलणारी आहे आणि त्यामुळे ते आपलं समाधान आणखीन आनंदही स्टेडी नाही. त्यामुळे बरेच वेळा स्पिरिच्युअली असे म्हटलं जातं की आपण आनंद बाहेर शोधण्यापेक्षा किंवा समाधान बाहेर शोधण्यापेक्षा आतून आपण आनंदी राहायला पाहिजे, आतून समाधानी व्हायला पाहिजे. तर आपोआप बाहेरच्या गोष्टी आपल्याला त्या दृष्टिकोनातून दिसतात. तर
समाधान जर संपुष्टात आलं किंवा आनंद जर संपुष्टात आला तर आपल्याला जाणवतं आपल्याला मानसिक तणाव आहे, मानसिक ताण आहे आणि त्या आपल्या अपेक्षांची पूर्ती होत नसल्यामुळे जी आपण धडपड होते किंवा जी मनातल्या मनात सरफड होते त्यामुळे आपल्याला इमोशनल टर्मॉइल जाणवतो आणि त्याला आपण मानसिक ताणतणाव असे म्हणतो. तर आता आपण जे मनाचे कप्पे आधी बघितलेत पण त्याच संदर्भात आपण जाणून घेऊया की हे कसं घडतं. आता एखाद्या विद्यार्थ्याची जर आपण दशा बघितली तर विद्यार्थ्याचं इच्छा काय असते, इच्छाशक्ती काय असते, सगळ्यात जास्तीत जास्त गुण मला मिळावे. मी असं म्हणत नाही की बाबा एक्स गुण म्हणजे चांगले गुण, पण सगळ्यात जास्तीत जास्त गुण मला मिळावे. पण त्याच्याकरता जे त्याच्यामुळे त्याची इमोशन्स असतात की मला जास्त गुण मिळायला पाहिजेत. त्याच्यानंतर त्याचं परसेप्शन किंवा इंटलेक्ट असतं ते वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून घडलेलं असतं आणि स्मरणशक्तीमध्ये किती राहतात त्याच्यावर त्याला किती गुण मिळणार हे ठरत असतं. तसंच त्याच्या बुद्धिमत्तेची क्षमता जी आहे ती त्याच्या अनुवंशिकता किंवा जेनेटिकली डिझाईन जे काय आहे त्याच्यावरही ठरत असतं. तर आपण बघितलं ते इच्छा किंवा विल म्हणजे मला सगळ्यात जास्त मार्क मिळावे ही इच्छा झाली. त्याच्यानंतर मी आनंदी होईन ते मिळाले तर हे इमोशन झालं. आणखीन परसेप्शन जे आहे त्याच्याबद्दल आपण इंटलेक्ट म्हणू. आणखीन जे काही एक्सपिरियन्स होऊन जे आपण अनुभवणार आहोत ते आपल्या मेमरीमध्ये स्टोअर होतं, स्मरणशक्तीमध्ये स्टोअर होतं. एखादी साधी गोष्ट आपण बघितली की आज काल 2 दिवस असं सांगितलं की वॉर्ड नंबर 84-85 मध्ये पाणी येणार नाही. पाणी येणार नाही म्हटल्यानंतर लगेच आपल्याला टेन्शन होणार, अरे पाणी नाही उद्या आपण कसं काय आटपणार. मग त्याच्या वेळेला आपली इच्छाशक्ती काय होती की पाण्याचा प्रवाह सुरळीत राहायला पाहिजे, माझं सगळं आटपायला मला पाणी गरजेचं आहे आणि ते मिळालं पाहिजे. आणि आपण भावनिक होतो, त्याच्यात भावना अशी की समजा पाणी नाही आलं तर मला आटपायला उशीर होईल, जायला उशीर होईल. आणि पुढे परसेप्शन असं की अरे बघून घे घरात किती पाणी आहे, भरलेलं आहे की नाही, बालदी भरलेली आहे की नाही, टाकी भरलेली की नाही. आणि पुढे आणखीन मग प्रत्येक त्याचा जो अनुभव किंवा अनुभूती आपल्याला येते त्याच्यामुळे आपल्याला त्या प्रसंगाबद्दल आपल्या मनात काही स्मरणामध्ये काही एक्सपिरियन्सेस स्टोअर होतात. तर हे मानसिक तणाव जे आपण आधी मानवी मन बघितलं त्याच्या बाबतीत मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आणि त्याच्यात हे समाधान आणखीन कॉग्निशनचाही महत्त्वाचा रोल असतो. पण बरेच वेळा आपण म्हणतो तणाव नेहमीच वाईट असतो का? काय वाटतं तुम्हाला, दरवेळा वाईट असतो? सपोज आपण एक विचार करूया की मानसिक ताणतणाव नाहीच आहे. जर तसा मानसिक ताणतणाव काहीच नसेल, तुम्हाला जर काही डेडलाईन नसेल, तुम्हाला जर काही टार्गेट दिलेलं नसेल तर तुमचं काहीच होणार नाही, तुम्ही जे आहेत त्याच परिस्थितीत बसून राहाल. आपण बघितलं की हायर ॲनिमल आणि लोअर ॲनिमल, जे लोअर ॲनिमल असतात, मानव म्हणून आपलं एक कर्तव्य, आपण काहीतरी मोठं हायर आपल्यापुढे एक काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असतं, आपल्याला काहीतरी ध्येय असतं आणि त्या ध्येय पूर्ती करता आपण काहीतरी एफर्ट्स घेत असतो. पण जे लोअर ॲनिमल आहेत, कुत्रे मांजरी आहेत, त्यांना काय असतं, सकाळी उठायचं, खायचं प्यायचं, झोपायचं, परत खायचं प्यायचं, परत झोपायचं. किंवा जे कॅप्टिव्हिटीमध्ये नाहीत, म्हणजे जे पूर्णपणे जंगलात वगैरे आहेत, त्यांना स्वतःचं सर्वायवल हे एक टार्गेट असतं. पण अदरवाईज त्यांच्या आयुष्यात हायर ऑब्जेक्टिव्ह ॲज सच नसतं. पण बिईंग ह्युमन बिईंग आपल्याला वी हॅव अ चॉईस. आपल्याला देवाने एक चॉईस दिला आहे की जो आपण चॉईसप्रमाणे आपल्या वागू शकतो. समजा एखाद्या या मैदानातलं आपण झाड घेतलं, त्या झाडाला थोड्याफार संवेदना असतील, पण त्यांनी कितीही जरी ठरवलं की बाबा इतके वर्ष मी ह्या मैदानातली व्याख्यानं ऐकतोय, आता मला कंटाळा आला, आता मी लोकमान्य सेवा संघाला सभासदांचा मेळावा आहे त्याला जातो, पण ते जाऊ शकत नाही. का नाही जाऊ शकत? कारण त्याला ते चॉईस आणि चॉईस इम्प्लिमेंट करायला तेवढी फॅकल्टी दिलेली नाही. पण मानवाला ती दिलेली आहे. त्यामुळे आपला एम नेहमी हायर असायला पाहिजे, आपले हायर ऑब्जेक्टिव्ह असायला पाहिजेत आणि ते असेल तर ते अचीव्ह करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. हा फरक झाला लोअर आहे. त्यामुळे जर बघितलं आपण तर स्ट्रेस चांगला का वाईट ते आपण जाणून घेऊया. इट इज क्वाईट ऑफन कन्फ्यूज विथ चॅलेंज. म्हणजे आव्हान आपण जे असतो त्याच्याबद्दल काही वेळा कन्फ्युजन केलं जातं. आणि स्ट्रेसच्याबद्दल दोन्ही आहे, पॉझिटिव्ह पण आहे आणि निगेटिव्ह पण आहे. तर आपण इथे बघितलं तर हा वरती स्ट्रेस आहे. त्याच्यानंतर तो स्ट्रेस कशामुळे येतो, तर कारण भरपूर कंडिशन तशी असते किंवा त्याच्याबद्दल जे हायर एक्सपेक्टेशन असतात, इन्क्रीज डिमांड असतात, त्याच्यामुळे जो स्ट्रेस असतो तो जर आपण पॉझिटिव्हली घेतला तर तो चॅलेंजमध्ये कन्वर्ट करता, तो निगेटिव्ह घेतला तर तो डिस्ट्रेसमध्ये जातो. तसंच जर पॉझिटिव्हली घेतला तर तो जे काही चॅलेंज आपण स्वीकारतो त्यामुळे आपल्याला एक मोटिवेशन मिळतं. आणि जर ते चॅलेंज आपण पूर्ण केलं, त्याचं आव्हान आपण स्वीकारलं, आव्हान घेऊन जर एखादं टार्गेट कंप्लीट केलं तर आपल्याला जास्तीत जास्त समाधान मिळतं, कारण ते आपण आव्हान उचललेलं असतं. त्यामुळे आपलं विल काय असतं, अरे मी हे आज आव्हान उचललं आहे आणि मला ते काही करून कंप्लीट करायचंच आहे. एकदा तुमचं विल झालं, एकदा प्रखर झाला विल, इच्छाशक्ती एकदम तुम्ही स्ट्रॉंग केलीत की मग तुम्हाला परिस्थिती पण साथ द्यायला लागते
आणि इमोशन्स पण तुम्हाला सगळे साथ देतात आणि ते आपण अचीव करू शकतो. त्यामुळे स्ट्रेसचे किंवा मानसिक ताणतणावाचे दोन भाग आहेत, चांगला ॲज वेल एज वाईट, आणि तुम्ही तो कशा पद्धतीने घेताय हे तुमच्यावर डिपेंडंट आहे आणि तो तुम्ही त्या पद्धतीने त्याचा वापर करू शकता. त्यामुळे चॅलेंज इज अन इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट ऑफ हेल्दी प्रोडक्टिव्ह वर्क. आव्हान एक जरुरीचा आणि महत्त्वाचा घटक आहे उत्पादनक्षम आणि निरोगी कामासाठी. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की चॅलेंज किंवा लिटिल बिट ऑफ स्ट्रेस इज गुड फॉर यू. थोडासा मानसिक ताणतणाव जो आहे तो चांगला आहे तुमच्यासाठी, कारण तो तुम्हाला एक आव्हान म्हणून तुम्ही स्वीकारणार आहात आणि त्याच्या पुढे तुम्ही ते आव्हान स्वीकारण्याकरता पावलं उचलणार आहात आणि त्या स्ट्रेसला कन्वर्ट करून तुमची एनर्जी म्हणून त्या स्ट्रेसला वापरणार आहात. आत्ताच आपण बघितलं की आशुतोषने सांगितलं आपल्या सगळ्यांना की स्ट्रेस हा नेहमीच वाईट नसतो. तो जर का तुम्ही सकारात्मकदृष्ट्या घेतला तर तो चॅलेंजमध्ये कन्वर्ट होतो. मग ज्या वेळेस तो चॅलेंजमध्ये कन्वर्ट होतोय त्यावेळेस आपलं शरीर पण त्याला साथ देत असतं. मग शरीर साथ देतं म्हणजे काय होतं, तर शरीरामध्ये काही बदल घडून आणतात आणि ह्यालाच आपण असं म्हणतो की स्ट्रेसचे फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स असतो. फाईट म्हणजे एखादी कोणतीही परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपल्याला लढा द्यायचा आहे, आपल्याला फाईट करायचे त्याच्यासाठी, किंवा आपण त्या परिस्थितीपासून दूर जातोय. आता आपण फाईट जेव्हा करतोय, आपण लढा देतोय, तेव्हा शरीरामध्ये काय काय बदल होतात, तर त्यासाठी आपल्याला काय लागते, एनर्जी लागते, कॅलरीज लागतात, एक शक्ती लागते आपल्या शरीरामध्ये की त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. ह्या शक्तीच्या बरोबरीने आपल्या सेल्स ॲक्शनमध्ये येण्याकरता त्यांना काय लागतं, ऑक्सिजनची गरज असते. जर का ऑक्सिजनचा डिमांड तेवढा नसेल तर त्या शरीराला चालेल का, त्या सेल्स तेवढ्याच कार्यरत असतील का? म्हणून मग काय होतं, आपल्या शरीरामधल्या बदलांमध्ये आपल्या हार्टचं फंक्शन वाढायला लागतं, हार्टचा रेट वाढतो. म्हणजेच काय होतं, आपल्याला हार्टबीट जाणवतात, आपल्याला असं जाणवतं की आपल्याला धड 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 धड. हां, आपल्याला कधी भीती वाटली, कधी आपल्याला एन्झायटी असेल, आपल्याला पहिली गोष्ट काय जाणवते, धक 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 धक. कारण आपल्या हार्टचं फंक्शन वाढलं पाहिजे, आपल्याला जास्ती ऑक्सिजन मिळाला पाहिजे. ज्यावेळेस हार्टचं फंक्शन वाढतं त्याला बरोबर मदत करणारा म्हणजे आपला लंग्स असतात. लंग्सचा पण रेट म्हणजे आपला रेस्पिरेटरी रेट, ज्याला आपण म्हणूया की एका मिनिटामध्ये आपण श्वास घेणार आहोत आणि श्वास सोडणार आहोत, असं जेव्हा आपण एक काउंट करतो आणि 1 मिनिटामध्ये आपण असे किती वेळा श्वास घेतो आणि सोडतो, ह्याला रेस्पिरेटरी रेट म्हटलं जातो. जसं आपल्याला हार्ट रेट वाढतो त्याचबरोबर आपला रेस्पिरेटरी रेट पण वाढत असतो. त्याबरोबर काय होतं, आपलं ब्लड प्रेशर वाढायला लागतं. आता तुम्हाला एखाद्या गोष्टीचा लढा द्यायचा आहे तर काही ऑर्गन्सवरती जास्ती काम करायला लागतं. मग आता हे असे ऑर्गन्स कोणते आहेत, एक हार्ट आहे, एक लंग्स आहेत, नंतर आपला ब्रेन, की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना सूचना देणारा कोणतरी आहे, तो आपला आहे ब्रेन आहे. मग अशा ऑर्गन्ससाठी आपले मसल्स आहेत की ज्याने तुम्ही ॲक्शन दाखवणार आहात, अशा ऑर्गन्सना आपला ब्लड सप्लाय हा वाढतो. आणि त्याच वेळेस जे ऑर्गन्स आत्ता ह्या प्रक्रियेमध्ये जास्ती सामील होत नाहीत अशांचा ब्लड सप्लाय कमी होतो. फॉर एक्झाम्पल आपली स्किन आहे, स्किनचा काहीच रोल नाही आहे ह्या अशा गोष्टीमध्ये, तिथला ब्लड सप्लाय कमी होतो. म्हणून आपल्याला आपण हात लावला तर काय होतं, थंड लागतो, घाम येतो. त्यामुळे जेव्हा कधीही आपण एखाद्या गोष्टीबद्दल लढा देतोय, एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला फाईट करायचं आहे, तेव्हा आपल्या शरीरामध्ये काही बदल हे घडून येत असतात. आता जर का ती गोष्ट आपल्या जीवनाला घातक असेल तर आपण त्यापासून परत फिरतो, त्यापासून आपण माघार घेतो. म्हणून ती गोष्ट ही काही वाईट नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा स्ट्रेस आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला फाईट ऑर फ्लाईट ह्या 2 रिस्पॉन्सेस मिळत असतात. आता आपण थोडेसे ह्याचे साइन्स अँड सिम्पटम्स म्हणजे त्याची लक्षणं काय आहेत ते बघूया. आपल्याला साधारणतः जाणवतं की आता मला स्ट्रेस आला आहे, कधी जाणवतं, आपलं काहीतरी दुखायला लागतं. आपल्याला काय होतं, आपल्याला दुखते आपली मान, आज ना माझी फार मान दुखते,
आज माझं डोकं दुखतंय, आज माझे खांदे किंवा हा पोर्शनच दुखायला लागला आहे, आज माझं सगळं अंगच दुखतंय. इथून आपली पहिली सुरुवात होते. त्यानंतर काही जणांना असं जाणवतं की आता मला स्ट्रेस आला ना, काही जणांना जास्ती वेळा वॉशरूमला जायला लागतं, त्यांना जास्ती वेळा टॉयलेटला जायला लागतं, तर काही जणांना अजिबात होतच नाही. आपली पचनसंस्था बिघडायला लागते, काही जणांना ॲसिडिटी होते, काही जणांना नॉशा होतो, आपल्याला पाल्पिटेशन्स जाणवत आहेत, आपल्याला सततचे वरचेवर होणारे आजार व्हायला लागतात. जसं की व्हायरल फीवर, सतत आपल्याला काय झालं, ताप आला, थोड्या दिवसात काय झालं, आता मला सर्दी खोकलाच झाला, असे वरचेवर आपण आजारी पडायला लागतो. त्याचबरोबर आपली झोप आणि आपली भूक ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या ज्या धरल्या जातात त्यांच्यामध्ये पण आपल्यामध्ये बदल होतात. काही जणांना अतिशय भूक लागते, तर काही जणांना अजिबात भूक लागत नाही. काही जणांना खूप झोप येते, तर काही जणांना अजिबात झोप येत नाही. काही जण काय करतात की आता जाऊन देत, आज ना मला बरं नाही वाटत, मी ना आज जायचं टाळतो, मला कुठेतरी व्याख्यानाला जायचं आहे, मी जात नाही, आज मला कुठेतरी एखाद्या सेरेमनीला जायचं आहे, प्रोग्रॅमला जायचं आहे, मी जात नाही. असं करत करत ते हळूहळू अलिप्त व्हायला लागतात. आणि किंवा आत्ताचं काम जे आहे ना, आज मला बरं नाही, जाऊन देत, मी आजचं काम उद्यावर करतो, उद्या नाही, अजून उद्या, म्हणजे आपण परवावर करतो. असं आपण एक एक कामं टाळत जातो. जसं जो गजरची सुरुवात आहे की आपण टाळायला लागतो, तीच प्रवृत्ती आपल्याला इथे पण दिसते. काही जणांना टेन्शन आल्यावर नखं खातात, काही जणांना म्हणतात टेन्शन आलं ना मला चहा हवा आहे, स्मोकिंग ह्यासारख्या हॅबिट्समध्ये पण गुंतले जातो. इमोशनली बघितलं तर आपण एकदम असा डल, डिप्रेस, काही करू नये, कशामध्ये जाऊ नये, किंवा आपण एकदम अँशियस होतो, आपल्याला वाटतं की बापरे हे मी कसं करणार. काही जण तर व्हायलंट होतात, काही ॲजिटेटेड होतात, नाही नाही हे मी करणारच, रिबेलंट होतात. आणि अशाच वेळेस आपले मूड स्विंग्स होत असतात. तुम्हाला चिडचिडेपणा येतो, एकटेपणाची जाणीव होते, आपण एकटं अलिप्त राहायला लागतो. आणि त्यानंतर सुरुवात होते ती आपल्या मेमरी प्रॉब्लेमची, म्हणजे आपल्याला काही लक्षात राहत नाही. आजकाल ना माझ्या काही लक्षातच राहत नाही. हा कॉमनली सगळ्यांनी ऐकले, सगळ्यांनी अनुभवलेलाही असतो की जेव्हा जेव्हा आपल्याला स्ट्रेस येतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं आजकाल माझ्या काही लक्षातच राहत नाही आहे, माझं एखाद्या गोष्टीवर मी फोकस करू शकत नाही, मी एखादी गोष्ट करायची मला, पण माझ्या मनामध्ये एवढे विचार येतात की मी काय करते हेच विसरून जाते. आपल्याला सगळ्यामध्ये नकारात्मक दिसायला लागतं. एखादी गोष्ट किती चांगली आहे त्यापेक्षा एखादी गोष्ट ही किती वाईट आहे हेच आपल्याला दिसतं. आता मी बाहेर पडले तर माझा ॲक्सिडेंट तर नाही होणार ना, किंवा कोणी उशिरा आला घरातला माणूस, काय झालं असेल, बापरे ॲक्सिडेंट, नको नको. हे जे विचार आहेत, जे निगेटिव्ह विचार आहेत, हे आपल्यामध्ये यायला लागतात. आता जर का हा स्ट्रेस जर का तुमच्यासाठी जास्ती वेळा करता राहायला लागला तर ह्याचा परिणाम तुमच्या बाकीच्या आपल्या सिस्टीम्सवरती पण दिसायला लागतो. जसं की आम्ही म्हटलं की आपली इम्युनिटी कमी होते आणि आपण वारंवार आजारी पडायला लागतो. पोटाचे विकार संभवतात, पचनक्रिया तुमची खराब म्हणण्यापेक्षा जी सुरळीत चालायला हवी ती सुरळीत चालत नाही. त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी झाली, तुम्हाला डायरिया झाला, कधी कॉन्स्टिपेशन होतं, यासारखे दिसायला लागतात. आजकाल जर का तुम्ही बघितलं तर सगळ्यात कॉमन दिसणारे काय प्रॉब्लेम्स आहेत तर हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस. विज्ञानाने असंही प्रूव्ह केलं आहे की स्ट्रेसमुळे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस होतात. तुम्ही ऐकलं असेल की लोक म्हणतात की स्ट्रेसमुळे ना डायबिटीज झालं आहे, स्ट्रेसमुळे थायरॉईडचं डिसऑर्डर्स दिसत आहेत. आजकाल बऱ्याच जणांना घराघरामध्ये थायरॉईड डिसऑर्डर्स खूप कॉमनली आढळून येत आहेत. PCOS ज्याला म्हणतात पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम, की जो विशीतल्या मुलींना आजकाल खूप कॉमनली दिसायला लागतो, त्यांच्यामध्ये मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीज दिसतात. हा सगळा परिणाम हा स्ट्रेसमुळेच आहे. ॲलर्जीज, वेगवेगळ्या ॲलर्जीज आहेत. पूर्वी ना मला ह्याची ॲलर्जी नव्हती, पण आजकाल मला ही ॲलर्जी आली आहे. हे खाल्लं तर मला त्रास नाही व्हायचा, पण आता मी जर का ही एखादी गोष्ट खाल्ली
तर मला त्रास होतो. धुळीची ॲलर्जी पूर्वी कधी जाणवली नाही हो, पण आजकाल मला जाणवते. ह्या वेगवेगळ्या ॲलर्जीज तुम्हाला दिसतात, जी मध्ये ऑटो इम्युन डिसीजेस म्हटलं जातं. म्हणजेच आपल्याच पेशी आपल्याच शरीरातल्या काही पेशींना मारतात. त्या फॉरेन बॉडी म्हणजे आपल्या शरीराचा घटक नाही असं समजून आपल्याच पेशींना मारतात. आजकाल हे ऑटो इम्युन डिसीजेस पण खूप वाढलेत. ह्याबरोबरच ब्लड प्रेशर आणि हार्टचे सिम्पटम्सही, हार्टचे डिसीजेसही खूप दिसायला लागले. थोडक्यात काय, स्ट्रेसमुळे आपल्या शरीरावर परिणाम होतोय. आपल्या सगळ्या सिस्टीम्स ज्या आहेत त्या खूप तणावाखाली राहतात. आता आपण एक गोष्ट समजूया, जेव्हा आपल्याला स्ट्रेस होतो तेव्हा आपला श्वासावरती काय काय परिणाम होतो. जसं मी म्हटलं की जेव्हा आपण फाईट करतोय तेव्हा आपल्याला काय होतं, आपला रेस्पिरेटरी रेट वाढतोय, श्वसनाचा जो वेग आहे तो वाढतोय. आता तुम्ही सगळेजण इथे बसलाय शांतपणे, मस्त मैदानामध्ये पण ह्याच्यामध्ये बसलाय. तुमचं ब्रीदिंग जर का तुम्ही विचार केलात किंवा तुम्ही नुसतं ब्रीदिंग करताय हे पण तुम्हाला जाणवत नाहीये, ते आपोआप घडतंय. पण मी जर का सांगितलं तुमच्या ना पायाखाली काहीतरी आहे, ह्या एका विचाराने तुम्हाला काय होतंय, अरे काय आहे, आपण पटकन बघतो काय आहे माझ्या पायाखाली, काय सळसळतंय, आणि त्या क्षणाला तुम्हाला जाणवतं मला हार्टबीट तर वाढल्याच, माझा श्वास पण बदललाय. माझा श्वास कसा झालाय, माझा श्वास उथळ झालाय. माझा श्वास जो पूर्वी शांत होता, आत्ता एका मोमेंट पूर्वी जो शांत श्वास होता, जो मी पूर्ण पोटापर्यंत, पोटाची हालचाल मला जाणवत होती, आता तोच श्वास मी माझ्या अशा पद्धतीने घ्यायला लागले. मी धापा टाकल्या, आपण म्हणतो धापा टाकल्या. का? तर आपला रेस्पिरेटरी रेट वाढला भीतीमुळे. तर हा जो फरक आहे की आपण जेव्हा शांत असतो तेव्हा आपला श्वास हा डीप आहे, दीर्घ आहे, आणि आपण जेव्हा स्ट्रेसमध्ये असतो तेव्हा आपला श्वास कसा होतो, उथळ होतो, आपला रेस्पिरेटरी रेट वाढतो. आता ह्याच श्वसनाचा, आपल्या ताणतणावाचा आपल्या श्वसनावर होणारा आपण जो परिणाम बघितला, त्यामुळे काय होतं की जो प्रत्येक श्वसनाचं मुख्यत्वे काम काय आहे की ऑक्सिजन मिळालं पाहिजे. आपल्या प्रत्येक सेलला भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळाला पाहिजे. हा ऑक्सिजन तुमचा जेव्हा श्वास उथळ होतो त्यावेळेस मिळू शकत नाही, कमी प्रमाणात मिळतो. मग आम्ही ज्याला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ज्याला म्हटलो, म्हणजे सेलला जेवढा हवा त्याची कार्यक्षमता होण्यासाठी जेवढा ऑक्सिजनची गरज आहे तेवढा तो मिळत नाही, आणि ती सेल ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमध्ये जाते, आणि मगच आपल्याला आपल्या शरीरामध्ये होणारे जे काही बदल आहेत ते दिसायला लागतात. आता ह्यालाच आपण जर का योगाच्या भाषेमध्ये म्हटलं तर प्राणायामाचं महत्त्व आपण जाणून घेतो. कारण प्राणायाम म्हणजे दुसरं काही नसून प्राणायाम हे आपल्या प्राणावरचं कंट्रोल आहे. त्याचबरोबर आपली जी एनर्जी आहे, ज्याला आपण प्राणशक्ती असं म्हणतो, प्राण एनर्जी जी आहे त्याचं एक्सटेन्शन म्हणजे त्याचा हा विस्तार आहे. आता प्राण ह्याचाच काही श्लोक तुम्हाला हठयोगाच्या काही श्लोकामध्ये हाच उल्लेख दिसेल. तो श्लोक असं सांगतोय, चले वाते चलम चित्तम निश्चले निश्चलम भवे योगिस्थाणुवाप्नोति ततो वायू निरोधये. म्हणजे इथे वात ह्याचा अर्थ हवा म्हणजे वायू किंवा आपला श्वास म्हणता येईल. जेवढ्या वेळेस आपला श्वास हा चालत राहतो तेवढ्या वेळेस आपलं मनामध्ये आपल्या विचार हे चालू राहतात. निश्चल म्हणजे नो मुवमेंट, चल म्हणजे मुवमेंट, निश्चल म्हणजे आपल्या श्वासाची जेव्हा मुवमेंट आपण थांबवतो, म्हणजे आपण श्वास घेऊन जेव्हा थांबतो किंवा श्वास सोडून थांबतो त्यावेळेस काय होतं, आपल्या मनातले विचारही थांबतात. आपण जर का आता श्वास घेतला आणि थांबलो काही क्षणाकरता
तर आपल्या मनात दुसरे काही विचार येणार नाहीत. तो कसा रोखून धरायचा याचेच आपल्याला फक्त विचार येतील. म्हणून जो योगी आहे, जो योगी पुरुष आहे, की ज्याला स्थितप्रज्ञेपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्यांनी काय करायला पाहिजे? ततो वायू निरोधये. हा वायू जो आहे, जो श्वास आहे, त्याचा निरोध करायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपला जो रेस्पिरेटरी रेट आहे तो आपल्याला कमी करायला पाहिजे. रेस्पिरेटरी रेट कसा कमी होणार? तर आपला श्वास जर का दीर्घ झाला, जर का एका वेळेमध्ये तुम्ही समजा 18 मिनिटं 18 वेळा तुम्ही श्वास घेता आणि सोडता, असं आपण धरू. ॲक्च्युली 14 ते 20 हा नॉर्मल रेस्पिरेटरी रेट धरला जातो. जेव्हा तुम्ही जास्ती टेन्शनमध्ये आहात, जास्ती स्ट्रेसमध्ये आहात, त्यावेळेस तो 18-20च्या जवळपास जातो. आणि ज्यावेळेस तुम्ही शांत बसता आहात तेव्हा तो कमी कमी या दिशेला जातो. आता जो योगी आहे तो काय करतोय? तो योगी जो योगी पुरुष आहे तो आपल्या श्वासावरती नियंत्रण आणतोय आणि आपला रेस्पिरेटरी रेट कमी आणतोय. कारण असं केल्यामुळे काय होतं? त्याचा मनावरती कंट्रोल येतो. आता आपण सांगितलं की तू फार घाबरतोस, एवढं घाबरू नकोस, पण आपली भीती अशी जाते. एवढं अँशियस व्हायची काही गरज नाही आहे, पण आपली एन्झायटी कमी होईल? नाही होत. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? अशा वेळेस आपल्याला आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आणि आपल्या श्वासावर जर का आपण कंट्रोल आणला तर तोच कंट्रोल आपण आपल्या मनावर नक्कीच आणू शकतो. आपण ह्याच्यामध्ये पुढे कंटिन्यू करतोय. अंजलीने तुम्हाला श्वासाबद्दल माहिती दिली. आणखीन आपण पुढे जाऊन प्राणायाम पण ॲक्च्युली करणार आहोत. पण त्याच्या आधी काही ताणतणाव व्यवस्थापनाची तत्त्वे आपण जी आहेत त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत, ते जाणून घेणार आहोत. तर आपण आधीच बघितलं की आपली दिनचर्या पहिल्यापासूनच प्रॉब्लेमॅटिक असते, आणखीन त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे दिनचर्या सुधार किंवा जे आपलं डेली रुटीन आहे ते व्यवस्थित सुधारणं हे आपल्या हातात आहे आणि ते पहिले आपल्याला करायला पाहिजे. तर पहिली गोष्ट काय आहे की जसं अंजली म्हणाले की जी काही एन्झायटी आहे किंवा जी भीती आहे ती अशी नुसती सांगून जात नाही, किंवा जे आपण मनाचा जो काही तक्ता बघितला किंवा मनाचे जे काही इमेजेस बघितले ते इतकं सोपं नाही आहे आपल्याला स्वतःला अनालाइज करायला. आम्हाला पण जेव्हा कॉलेजमध्ये शिकवतात तेव्हा आम्हाला 5-5.5 वर्ष, त्याच्यानंतर प्रॅक्टिसमध्ये पडल्यानंतर बरेच वर्ष गेल्यानंतर त्या लेवलपर्यंत आम्ही पोचू शकतो की जे आम्ही विल काय आहे, इमोशन काय आहे, इंटरेक्ट काय आहे, आणखीन काय मेमरीमध्ये जातं हे सेग्रिगेट करू शकतो. त्यामुळे आपण काय करू शकतो? रोज दिवसाच्या शेवटी एक आजचा दिवस कसा गेला ह्याच्याबद्दल विचार करू शकतो. आणखीन त्या विचाराने आपल्याला उद्या काय करायचं आहे हे आपण ठरवू शकतो. त्यामुळे उद्याच्या दिवसात आपल्याला काय अपेक्षित आहे ते जर आपण व्यवस्थित ठरवलं आणि त्याची जर उद्याची जर आखणी बरोबर केली तर आपला दुसरा जो नंतरचा दिवस असतो तो व्यवस्थित चालू होऊ शकतो. त्याच्यामध्ये उद्याचं वेळापत्रक किंवा घटना प्राधान्य क्रमाप्रमाणे आपण जर ऑर्गनाईज केले की कुठली घटना किंवा कुठली गोष्ट आपण पहिल्यांदी करायची आणि कुठली गोष्ट नंतर करायची. आता हे जेव्हा मी तुम्हाला सांगतोय उद्याच्या दिवसात काय अपेक्षित आहे, तर मला काल अपेक्षित होतं की मी इथे येऊन बोलणार आहे. त्यामुळे काल आयोजकांना माहिती आहे की काल आम्ही दोघंही 8:45च्या सुमारास इथे आलो होतो जस्ट इथला फील घेण्याकरता की काय आहे, म्हणजे कुठे काय लावायचं आहे, कुठे ठेवायचं आहे. कारण मला उद्याचं प्लॅनिंग आधीच करायचं होतं. त्यांनी मी काय केलं, माझा जो मानसिक ताणतणाव आहे तो पूर्णपणे दूर केला. मला हा व्हेन्यू माहिती आहे, मला कुठे स्विच आहेत ते माहिती आहे, सगळी ह्याची माहिती आहे. आमच्या शाळेच्या ग्रुपवर मी असं हसत मस्करीत टाकलं पण होतं, आत्ताच आम्ही खेळपट्टीची पाहणी करून आलो. बरेच वेळा क्रिकेट खेळताना आधी खेळाडू जाऊन खेळपट्टीची पाहणी करून येतात, त्याच पद्धतीने आम्ही इथे सगळे येऊन बघून गेलो. तेच मी आपल्याला सूचित करतोय आणि सांगतोय की उद्याच्या दिवसात आपण काय करणार आहोत त्याचा थोडा विचार जर आपण आधीच केला तर उद्याचा दिवस सुकर होऊ शकतो. त्यामुळे एक घटनाक्रमाप्रमाणे आपण वेळापत्रक बनवू शकतो. आणि सकाळी गजर झाल्यानंतर स्नूज करण्यात काही अर्थ नसतो. तीच जी प्रवृत्ती आहे जशी अंजलीने सांगितली ती आपल्यामध्ये हळूवारपणे डेव्हलप होत जाते आणि आपण जो गजर स्नूज करतो तीच आपली प्रवृत्ती आपल्या दैनंदिन दिनचर्येत आपण लावायला बघतो. आणखीन पुढे गोष्टी पुढे ढकलायची आपल्याला सवय लागायला लागते. त्यामुळे तुम्ही झोपताना एक मनाशी ठरवा की मी 5:30ला उठणार आहे. तुम्हाला जर उठायचं नसेल किंवा त्या 5:30ला जर उठून कामाला लागायचं नसेल
तुम्ही ठरवा की नाही मला 5:30ला नाही उठायचं, मी 6ला उठणार आहे. पण एकदा तुम्ही ठरवलं की मी 5:30ला उठणार आहे, एकदा तुम्ही अलार्म सेट केला तर स्नूज बटनाचा वापर होता कामा नये. जुनं घड्याळ असेल तर ते बटन अलार्म बंद करायचं दाबता कामा नये. वाजला रे वाजला की लगेच उठून तुम्ही पुढच्या कामाला लागायला पाहिजे. तुमची दैनंदिन जी कामं आहेत ती चालू करायला पाहिजेत. तसं समजा नाही केलं तो प्रोक्रॅस्टिनेशनची एक प्रवृत्ती मनात बळावत राहते, ती अलार्मपासून चालू होते आणि नंतर ती एक्स्ट्रापोलेट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सगळी कामं पुढे ढकलण्याची प्रवृत्ती तुमच्यामध्ये हळूहळू रुजू व्हायला लागते. त्यामुळे कुठलाही अलार्म एकदा सेट केला की तो ठरवा आणि वाजल्यानंतर लगेच उठा. दैनंदिन श्रमाप्रमाणेच आहाराचं पण व्यवस्थापन फार गरजेचं आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये काय करणार आहोत, किती आपलं एक्झर्शन आहे, त्याच्यात आपल्या कॅलरीज किती लागणार आहे. बरेच वेळा आम्हाला असं दिसून येतं की डॉक्टर आम्हाला ना खायला वेळच नाही मिळत. म्हटलं मग तुम्ही उठता किती वाजता? तर आम्ही 6ला उठतो. कालच आमच्याकडे एक पेशंट आलेला, तुम्हाला सांगता मी ना 6ला उठतो आणि मग आमच्या एरियामध्ये फिजिओथेरपिस्ट उघडे नसतात म्हणून मग इथे येऊन उत्कर्ष मंडळामध्ये फिजिओथेरपी सेंटर लवकर चालू होतो. तिथे फिजिओथेरपी घेतो, म्हणजे बोरिवलीहून ऑल द वे फिजिओथेरपी घेतो आणि मग 10 वाजेपर्यंत सिप्सला मी माझ्या ऑफिसमध्ये पोचतो. उठतो कितीला? 6 वाजता. 6 ते 10 पोटात काहीही गेलेलं नसतं. त्यामुळे ऑलरेडी रात्री काही उशिरा खाल्ल्यामुळे जेवल्यानंतर तुम्ही झोपलेले असता, पोटात काही नसल्यामुळे ज्या कॅलरीज रिक्वायर्ड आहेत त्या 10 वाजेपर्यंतच्या कामाला, त्या कॅलरीज सफिशियंटली पोटात गेलेल्या नसतात. त्यामुळे एक दुष्टचक्रामध्ये आपण अडकले जातो. म्हणजे विशियस सायकल जे आहे कॅलरी डिस्टर्बन्सचं, ते ऑलरेडी आपण सकाळीच चालू करून दिलेलं असतं. त्यामुळे दैनंदिन श्रम तुम्ही जेवढं करणार आहात त्याच्यामध्ये संतुलित आहार हा तुम्ही घ्यायला पाहिजे. तेवढेच प्रोटीन्स, तेवढेच कार्बोहायड्रेट्स, तेवढेच इतर सगळे घटक तुमच्या आहारात असायला पाहिजे. मध्ये मी असं एक व्हॉट्सअपवर व्हिडिओ बघितलेला की भरपूर फळं खा. फळं खा म्हणजे माझ्याकडे आमच्या सोसायटीमध्ये एक राहणारे काही ग्रहस्थ आहेत, त्यांनी आजचा न्याहारी म्हणजे काय अर्धा किलो द्राक्ष खाल्ली बाबा, किंवा अजून काय बाबा अर्धा डझन आंबेच खाल्ले. हे काय संतुलित आहार नाही, हा संतुलित आहार निश्चित नाही. त्यामुळे मी त्यांना त्याच ग्रहस्थांना मी मेडिकल रिसर्चमध्ये परत मेडलाईन इंडेक्स सर्चेस केले आणि त्यांना दाखवून दिलं की फळं चांगली आहेत, मान्य आहे, पण ती जर संतुलित आणि नियमित घेतली गेली नाही तर त्यांनी पण दुष्परिणाम होऊ शकतात. त्याच्यामुळे पण तुम्हाला काही आजार बळावू शकतात. ते त्यांना मी ऑलरेडी दाखवून दिलेलं, पण तरी पण त्यांनी ऐकलं नाही. त्यांना खरोखर आजार झाले आणि मग ते आजार झाल्यावर मी त्यांना दाखवलं, बघा मी तुम्हाला 3 महिन्यापूर्वीच सांगितलं होतं नुसती फळं खाऊ नका, प्रोटीन्स पण खायला पाहिजेत. जर तुम्हाला शिजवलेलं अन्न खायचं नसेल तर साधी मटकी भिजवा, स्प्राउट्स खा, पण प्रोटीन्स पण त्याच्याबरोबरीने जायला पाहिजेत. तर मला सांगायचं हे असं आहे की दैनंदिन श्रम जसं आपण करतो तेवढ्याच महत्त्वाचं आहे आहाराचं व्यवस्थापन. कारण जर आपल्या पोटात अन्न नसेल तर हायपोग्लायसेमियामुळे मानसिक ताणतणाव वाढतो, आणखीन एक आपण दुष्टचक्रामध्ये अडकतो. मानसिक ताणतणाव वाढल्यामुळे अजून आहाराची गरज असते, ती भरून न निघाल्यामुळे ते दुष्टचक्र कंटिन्यू राहतं. त्याच्याप्रमाणे जसा सुरुवात दिवसाची आपण अलार्म लावल्या उठून केली त्याप्रमाणे वेळेत पोचा. बरेच वेळा काय असतं, आपल्या अलार्माची स्नूज करायची हे असतं की आपण आंघोळ विंघोळ नंतर करतो आणि मग उशिरा सगळं चालू केल्यामुळे उशिरा पोचतो. तुम्ही शाळेत किंवा ऑफिसमध्ये वेळेत पोचलात, एक 5 मिनिटं तिथे शांत बसलात तर जो फिजिकल किंवा शारीरिक ताणतणावातनं तुम्हाला मुक्तता मिळू शकते आणि तुमचं मन जरा प्रसन्न प्रफुल्लित होऊन तुम्ही कामाला सुरुवात करू शकता किंवा वर्ग चालू होऊ शकतो. शाळा किंवा कॉलेजमध्ये तुम्ही वेळेत पोचा. त्याच्यानंतर घरी वेळेत पोचायचा प्रामाणिक प्रयत्न करा. आजकाल जे काही एम्प्लॉयर्स आहेत ते पूर्ण पिळून देतात, मला मान्य आहे. म्हणजे बरेच पेशंट आम्हाला सांगतात की नाही हो, तुम्ही किती म्हटलं तरी आम्हाला 5ला वगैरे निघाला तर म्हणजे असं म्हणतात की रे हा काय कुठल्या पद्धतीचा एम्प्लॉय, नको हा आम्हाला, आणि 9 वाजेपर्यंत बसायचं. एक दोन म्हणजे जे पेशंट त्यांनी मला सांगितलं की आमच्या कंपनीतनं 4पर्यंत कोणी सगळे आरामात असतात आणि मग 4 नंतर कामाला सुरुवात होते, ती 9 वाजेपर्यंत चालते. मी त्यांना किती सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही आधी कामाला सुरुवात केली तर आपण 5ला सगळेच घरी जाऊ, पण काय आमच्या चेअरमन बाई आहेत त्या नसतात, प्रेसिडेंट नसतात, मग मीटिंग होऊ शकत नाही. त्यामुळे कामालाच सुरुवात म्हणजे 4 नंतर झाली तर 9 ऑब्व्हियसली वाजतात. पण तुमच्या परीने तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या ग्रुपला, तुम्ही तुमच्या HR ला एज्युकेट करा की आपण वेळेत चालू करू, वेळेत संपवू, लवकर घरी जाऊ. त्यामुळे मी इथे म्हणणार नाही की तुम्ही वेळेत घरी या, नाही तर उद्या कोणाला तरी नोकरीवरनं काढून टाकलं तर म्हणते डॉक्टर तुम्ही म्हणाला 5ला सोडा ऑफिस आणि आम्हाला काढून टाकलं. तर प्रामाणिक प्रयत्न करा आणि पोचायचा प्रयत्न करा. रात्रीचं जेवण झोपायच्या कमीत कमी 2 तास आधी घ्यायचा प्रयत्न करा. कारण बरेच वेळा काय होतं, जेवण आपल्या स्टमकमध्ये, म्हणजे स्टमक नामक जी पिशवी आहे, आपण सगळ्याच पोटाला स्टमक म्हणतो काही वेळा, पण पोटात स्टोअर केलं जातं 2 तासाकरता.
ते घेतल्या जर आपण झोपलो तर ते स्टोअर झालेलं जे अन्न असतं ते पुढे सरकलेलं नसतं, त्यामुळे ते रिव्हर्स रिगर्जिटेशन होऊन आपल्याला तशा पद्धतीचं ॲसिडिटी किंवा हे चालू होऊ शकतं. त्यामुळे झोपायच्या आधी कमीत कमी 2 तास, आयडियली सूर्यास्ताच्या सुमारास किंवा सूर्यास्ताच्या थोडंसं आधी जेवण घ्या. आम्ही बरेच रुग्णांना सांगतो, आम्ही स्वतः हे आमच्या आयुष्यात केलं, काही कारणास्तव आत्ता ते कंटिन्यू नाही होऊ शकलं, प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतो, आम्ही 9:15ला जेवतो, पण जेव्हा आम्ही 6:30 वाजता जेवून क्लिनिकला पोहोचत होतो तेव्हा जे काही फिलिंग आणि जे काही छान वाटतं ना ते शब्दात सांगणं फार कठीण आहे. बरेच प्रश्न असतात, बरेच रुग्णांचा असा प्रश्न असतो की डॉक्टर 6:30ला मी जेवलो तर मग नंतर मला भूक लागली तर काय. बरेच वेळा एकदा मनाची आपली तयारी झाली तर एकदा भूक लागत नाही, आणि समजा जरी लागली तरी त्यावेळेला तुम्ही थोडासा भात म्हणा किंवा थोडंसं एखादं फळ म्हणा त्यावेळेला खाऊ शकता. जर दोन्ही अवेलेबल नसेल तर अजून काही सुकं जर असेल, ड्रायफ्रुट्स असतील थोडेसे, तर ते एक मूठभर काही बाबा मनुका आहेत किंवा बेदाणे आहेत असे खाल्ले तरी त्यावेळेला लागलेली जी थोडीशी भूक आहे ती क्षमू शकते. त्यामुळे रात्रीचं जेवण लवकर घ्या. झोपायच्या आधी मोबाईल, टी व्ही किंवा कुठल्याही स्क्रीनपासून दूर राहा. हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण हे आपल्याला आता आपण दिसत नाही, म्हणजे अगदी झोपेपर्यंत आपण मोबाईल बघत असतो, व्हॉट्सॲपवर काय मेसेजेस आलेत ते बघू शकतो, कारण स्क्रीनवरनं ब्लू कलरचा एक लाईट एमिट होत असतो आणि आपल्या मेंदूमध्ये एक मेलॅटोनिन नावाचं संप्रेरक उत्पन्न होत असतं. ते साधारण 9 वाजल्यानंतर सुरू होतं, म्हणजे सिर्काडियन रिदम जो आहे किंवा बायोलॉजिकल क्लॉक आहे त्याच्यामध्ये ते 9 वाजता ते संप्रेरक सुरू होतं, मेलॅटोनिन सिक्रिट व्हायला, जे झोपेकरता गरजेचं असतं. तर जेव्हा आपण स्क्रीनला किंवा जेव्हा आपण टी व्हीच्या समोर बसतो तर त्यावेळेला आपल्या मेंदूचा एक अशा पद्धतीचा सिग्नल जात असतात की अजूनही काळोख झालेला नाही आहे, त्यामुळे मेलॅटोनिन सिक्रिट करायचं नाही आहे. हे एक प्रोग्रामिंग आपल्या मेंदूचं होत असतं आणि ते सिक्रिट न झाल्यामुळे आपल्याला झोप यायला थोडा उशीर लागतो. त्यामुळे जेवताना पण ॲज वेल ॲज झोपायच्या 2 तास आधी स्क्रीनच्या पासून दूर राहा. बरेच वेळा आपण जेवणाचं ताट घेऊन टी व्ही समोर जाऊन बसतो, अतिशय चुकीची गोष्ट आहे. आम्ही आमच्या मुलांना सांगतो, तेही ऐकत नाही, ती एक गोष्ट वेगळी आहे. समोरच बसलाय मुलगा, तोही ताट घेऊन जातो टी व्ही समोर, पण ती पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. कारण काय होतं, तुमची पचनशक्ती त्यामुळे अफेक्ट होते, जी काही एन्झाईम सिक्रिट व्हायला पाहिजेत स्टमकमध्ये ती सिक्रिट होत नाही आणि डायजेशन अफेक्ट होतं आणि त्याच्यामुळे ओबेसिटीचं प्रमाण वाढतं. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं कोच पोटॅटो तर मस्त असे टमटमीत फुगलेली मुलं तुम्हाला दिसतील टी व्ही पुढे खाणारी. का तर टी व्ही पुढे बसून खाल्ल्यामुळे व्यवस्थित पचन होत नाही, त्यामुळे मग त्यांचं ओबेसिटीकडे त्यांचा कल जातो आणि ते दिसायला लागते. त्यामुळे टी व्ही ॲज वेल एज मोबाईल झोपायच्या 2 तास आधी पूर्ण बंद करा. आणखीन बघा तुम्हाला झोप किती चांगली आणखीन लवकर येऊ शकेल ते. त्याच्यानंतर दैनंदिन आयुष्य जे आहे ते आपल्या हातात घ्या. आपण जसं दैनंदिन ह्याच्याबद्दल बघितलं, याच्यानंतर आपण काही इन्फरन्सेस काढले त्याच्याबद्दल बोलू आपण. आधी आपण ठरवलेलं की वेळेचा अभाव असतो, तर वेळेचं व्यवस्थापन केलं, जर टाईम मॅनेजमेंट प्रॉपर केलं जसं मी आधी सांगितलं, तर वेळेचा अभाव राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला मानसिक ॲज वेल एज शारीरिक ताणतणाव येणार नाही. त्याच्यानंतर बिघडलेले संबंध हा एक आपण ॲस्पेक्ट किंवा हा एक इन्फरन्स आधी काढलेला. तर कुठलेही संबंध जेव्हा बिघडतात तेव्हा त्याचं एक मेन कारण असतं की चांगला संवाद, एक सुसंवाद आपल्यात होत नसतो. कारण आपला अर्धा वेळ दिवसातला टी व्ही आणि मोबाईलच खातो, त्यामुळे आपल्याला आपापसात एकमेकांशी बोलायला काहीच वेळच नसतो. कारण आपल्याला ती सिरियल बघायची असते, ही सिरियल बघायची असते, त्याच्यानंतर मग आपल्याला व्हॉट्सॲप ग्रुपवर काय चाललंय ते जाणून घ्यायचं असतं, त्याच्यानंतर फेसबुकवर जायचं असतं, ट्विटरवर जायचं असतं आणि आपलं कॉन्स्टंटली आपण त्याच्यामध्ये बिझी असतो. तर मी तुम्हाला एक सांगेन, प्रायोगिक तत्वावर 1 महिना टी व्हीचे पैसे भरू नका आणि बघा तुम्ही काय अनुभवता. ते जर भरले नाहीत काही जात नाहीत, पुढे मालिका अजिबात जाणार नाही. तुम्ही 6 महिने बंद केलं तरी त्यांची उद्याच उजाडलेलं असतं, ते चालू असतात. डेली सोप मालिका चालूच राहणार आहेत, तेव्हा अजिबात काळजी करू नका, निर्धास्त राहा आणि टी व्ही बंद करून टाका. 1 महिना टी व्ही बंद करा आणि बघा तुमच्या घरातलं वातावरण कसं बदलतं ते. तर घरातले बिघडलेल्या संबंध करता किंवा इव्हन ऑफिसमधल्या करता चांगला सुसंवाद साधा. जे काही आपल्याला सांगायचं ते मनात ठेवून प्रेशर कुकर सिच्युएशन क्रिएट करण्यापेक्षा व्यवस्थित पण स्पष्ट शब्दात, चांगल्या शब्दात समोरच्या व्यक्तीला समजावून सांगितलं तर कोणी रागवणार नाही आहे. तुमच्यातली जी प्रेशर कुकर सिच्युएशन आहे ती पूर्णपणे जाणार आहे. त्याच्यामुळे जो ताणतणाव तुमच्यावर येतो आहे तो पूर्णपणे थांबू शकतो. त्याच्यानंतर बघितलं तर आपण पैशाचा अभाव. तर पैशांचा अभाव म्हणजे मान्य आहे की असू शकतो, पण त्याचंही जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं, ज्या आपल्या आयुष्यातल्या घटना आहेत त्या कधी कुठली घटना येणार आहे ह्याची जर जाणीव आपल्याला आधी असेल आणि त्याचं प्रॉपर व्यवस्थापन केलं तर तेही आपण अवॉइड करू शकतो.
त्याच्यानंतर उद्याची काळजी. आपण बरेच वेळा आयदर पास्टमध्ये असतो किंवा फ्युचरमध्ये असतो, पण आपण तो जो क्षण आहे तो एक्सपिरियन्स करत नाही किंवा त्या क्षणाचा आनंद येत नाही. त्यामुळे पास्ट आणि फ्युचरचा विचार करण्यापेक्षा तुम्ही आत्ताचं जे अस्तित्वात तुम्ही आहात, तुमच्या हातात जो क्षण आहे त्याचा पूर्ण आनंद घ्या. आणखीन आत्ताच्या क्षणात राहिलात तर उद्याची काळजी अजिबात लागणार नाही. तर रोजची कटकट आणि वळवळचे होणारे आजार हे जर आणि डॉक्टरकडच्या फेऱ्या हे जर आपलं वरचं जे सगळं आपण व्यवस्थित मॅनेज केलं, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं, तर तुम्हाला आम्हाला भेट द्यायला याची गरज भासणार नाही. तर डॉक्टरकडच्या फेऱ्याही तुमच्या अवॉइड होतील. सगळी तुमचं मानसिक ताणतणावाचं संतुलन जर व्यवस्थित राखलं किंवा ते म्हणजे हे जे काही जे फॅक्टर्स मी तुम्हाला सांगितले ते जर तुम्ही व्यवस्थित पाळले तर वरचेवर आजार होणार नाहीत आणि तुम्हाला डॉक्टरची गरज भासणार नाही. त्या फेऱ्या आपोआपच दूर होतील. अजून काही तत्व आहेत. एक तर म्हणजे इतकं सोपं नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही उद्यापासून चेंज करा असं पटकन ओव्हरनाईट आपल्या ज्या सवयी आहेत त्या चेंज होणं अशक्य आहे. त्यामुळे तुम्ही दिवसाच्या अखेरीस आत्मपरीक्षण करा की आजचा दिवस आपला कसा गेला, आपण कुठे चुकलो, आणखीन ती चूक आपण कशी सुधारू शकतो उद्या. कारण दिवसेगणिक जर आपण आपल्या चुकांपासून शिकलो नाही आणि जी काही रिक्वायर्ड स्टेप्स नाही घेतल्या तर आपल्याला हे प्रॉब्लेम्स आहेत ते कंटिन्यू राहणार आहेत. त्याच्यानंतर एक आपल्याला सुवर्णमध्य गाठायचं आहे की आपल्या अपेक्षा काय आहेत आणि वस्तुस्थिती काय आहे. जर आपण ठरवलं की आपल्याला एखादी गोष्ट अचीव करायची आहे तर त्याच्या ती जे मोठं जे टार्गेट आहे ते छोट्या छोट्या आयटम्समध्ये, ॲक्शन आयटम्समध्ये ब्रेक करा आणि त्या ॲक्शन आयटम्सवर काम करा. बरेच वेळा काय होतं, आपण एखादं टार्गेट दिल्यानंतर आपण विचार करतो अरे हे टार्गेट अचीव झाल्यानंतर असं होईल, ते तसं होईल. मला अजूनही आठवतं, आम्हाला शाळेत संस्कृतमध्ये एक धडा होता. त्याच्यात दाखवलेलं होतं की ते मडकं वर लावलेलं असतं आणि त्या मडक्यात पीठ ठेवलेलं असतं आणि तो माणूस विचार करतो की जर दुष्काळ पडला तर मी हेच पीठ विकीन, आणखीन त्याच्यापासून मी धंदा चालू करीन आणि मग धंदा चालू झाल्यावर तो धंदा असा वाढेल, तसा वाढेल, हे वाढेल, ते वाढेल आणि जेणेकरून मी एकदम म्हणजे संपन्न होईल आणि मला खूप संपत्ती येईल आणि मग मला ज्यांनी अपमान केला त्याला मी अशी जोरात लाथ मारेन. असं करून तो जोरात लाथ मारतो आणि ती त्या मडक्याला लागते, ते मडकं फुटतं आणि सगळं पीठ त्याच्या अंगावर पडतं. तर बरेच वेळा जेव्हा टार्गेट सेट होतं त्यावेळेला काहीसं आपलं असंच होतं. ते टार्गेट सेट झाल्याला आपल्यामध्ये अरे मी अचीव केलं ना तर मला यांना प्रमोशन मिळणार आहे, अरे जर मला 90% मिळाले ना किंवा 95% मिळालं तर आईबाबांकडनं मी एक स्मार्टफोन मागू शकेन. हे आपण त्याचे जे काही गोष्टी आहेत त्याच्यात गुंतायला लागतो आणि मग जे ॲक्शन स्टेप्स आहेत ते आपण घ्यायला विसरतो आणि ते घ्यायला विसरल्यामुळे हळूहळू जसे दिवस पुढे पुढे जायला लागतात, जसं आपण बघितलं एका ॲक्सिसवर मी कालावधी टाकला होता, जसं जसं कालावधी पुढे पुढे जायला लागतो तसं तसं मानसिक तणाव बिल्ड व्हायला लागतो. जसं जसं मानसिक तणाव बिल्ड व्हायला लागतो तसं तसं आपलं जे जजमेंट आहे ते चुकायला लागतं. म्हणजे आपल्याला जजमेंट असं की आपलं वाचून एका दिवसात होणार आहे ते होत नाही, ते वाचायला वेळ लागतो कारण आपलं कॉन्सन्ट्रेशन बिघडलेलं असतं. असं करून करून सरते शेवटी मानसिक तणाव एकदम एका हायेस्ट पातळीवर जाऊन पोचतो. त्यामुळे तो नसेल पोचवायचा तर आपल्याला वस्तुस्थिती आणि आपल्या अपेक्षा ह्याच्यामध्ये एक सुवर्णमध्य गाठायचा आहे, एक गोल्डन मीन ठेवायचा आहे आणि दर दिवसाच्या शेवटी आपल्याला इंट्रोस्पेक्शन करून आपण काय चुका केल्या आहेत त्या पुढच्या दिवशी, उद्या, दुसऱ्या दिवशी रेक्टिफाय करायच्या आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये प्रामाणिकपणा असायला पाहिजे, पहिले स्वतःशी आणि मग जगाशी. मराठीत एक म्हण आहे, चावायचे आणि दाखवायचे दात वेगळे. जर ते चावायचे आणि दाखवायचे दात वेगळे असतील तर फार जास्त मानसिक ताणतणावाला तुम्हाला सामोरे जायला लागेल. का? कारण तुम्ही एका व्यक्तीला एक गोष्ट सांगितली, तीच गोष्ट दुसऱ्या व्यक्तीला वेगळ्या रीतीने सांगितले, त्यामुळे तीच गोष्ट तिसऱ्या व्यक्तीला अजून वेगळ्या पद्धतीने सांगितले. त्यामुळे तुम्हाला 4-5 व्यक्तींना तुम्ही सेम गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने सांगितले आणि आता तुमच्या मेमरीवर ताणतणाव किंवा तणाव येणार आहे. कारण तुम्हाला ह्या माणसाला मी काय सांगितलं तेही लक्षात ठेवायचं आहे, दुसऱ्याला काय सांगितलं तेही लक्षात ठेवायचं आणि तिसऱ्याला काय सांगितलंय. समजा गडबड झाली तर म्हणणार आहे काय खोटं बोलतो, मला तर मागे असं सांगितलेलं, आणि ती गडबड होतेच कारण तुम्ही स्वतःशी प्रामाणिक नाही आणि जगाशी प्रामाणिक नाही. त्यामुळे जी काही शो ऑफगिरी आहे, भंपकगिरी आहे ती बाजूला ठेवा, स्वतःशी प्रामाणिक पहिले व्हा, ते घडल्यानंतर तुम्ही जगाशी प्रामाणिक व्हा आणि जे काय आहे ते प्रामाणिकपणे एक्सेप्ट करा आणि आनंदी व्हा ॲज वेल एज समाधानी व्हा. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये पारदर्शकता हवी. हे कदाचित पॉलिटिशियन या पारदर्शकतेबद्दल बरंच बोलतात आणि आपल्याला ट्रान्सपरन्सी आपल्या मनावर आदळून आता ते आपण मन बोथट झालंय त्या पारदर्शकतेकरता. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जे करता ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पारदर्शी जर तुम्ही असाल तर तुम्हाला मानसिक ताणतणाव यायची काही गरजच नाही आहे, कारण तुम्ही जे काही चावायचे आणि दाखवायचे ते सेमच आहेत.
त्यामुळे तुम्हाला कुठलाही पडदा, चेहऱ्यावरती कुठलाही मुखवटा लावून जगायची अजिबात गरज नाही आहे. त्याच्यानंतर सामाजिक स्वास्थ्याबद्दल आपण थोडं बोलूया, कारण आपल्या जागतिक आरोग्य संघटनेची घटनेप्रमाणे आपल्याला आरोग्य अनुभवायचं आहे. तर आपल्याला जसं मानसिक स्वास्थ्याबद्दल आपण बोललो तसं सामाजिक स्वास्थ्यही मिळायला पाहिजे. सामाजिक स्वास्थ्यामध्ये बरेच वेळा काय होतं की आपण मिक्सच होत नाही लोकांमध्ये, कारण आपल्याला स्वतःमध्येच काहीतरी न्यूनगंड असतो, तो आपण बाजूला ठेवला पाहिजे. एन्झायटी जी भीती आहे ती बाजूला ठेवला पाहिजे. आपण जेव्हा माणूस हा समाजप्रधान किंवा सामाजिक बांधिलकी असणारा एक प्राणी आहे, त्यामुळे समाजाशी आपली बांधिलकी आहे, आपण त्यांच्यात मिक्स व्हायला पाहिजे. आपली भीती न्यूनगंड सगळे बाजूला ठेवायला पाहिजे. बरेच वेळा आधीच्या आयुष्यात आपण बघितलं असेल, म्हणजे पूर्वापार काळामध्ये एकत्र कुटुंब असायचं, त्यामुळे बऱ्यापैकी व्यक्ती एका घरात असायच्या. आता न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्या, म्हणजे ते एकच कुटुंब एका घरात राहतं, त्यामुळे मानसिक स्वास्थ्य बिघडायला लागलं तर हे होत नाही. तर आता आपल्याला 4 जण घरात असतात किंवा 3 जण घरात असतात, तर आपल्याला बाहेर जाऊन सामाजिक संस्थांमध्ये म्हणा किंवा समाजामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, तर आपलं सामाजिक स्वास्थ्य चांगल्या पद्धतीने राहू शकतं. तर कशा प्रकारची नेटवर्क्स तुम्ही क्रिएट करू शकता? एक कौटुंबिक नेटवर्क आहे, शाळेतले मित्रमैत्रिणींचं नेटवर्क आहे, कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींचं नेटवर्क आहे, जिकडे राहता ते नेटवर्क आहे. आणि आता तर ते फार सहज सोपे आहे. तुम्ही भेटला नाही तरी व्हॉट्सॲपवरती ग्रुप तर असतातच. बरेच जण मी बघितलेत की त्यांना अगदी हेट्रेड असतो की अरे नाही काय ते शाळेत आपण कसे होतो. अरे ठीक आहे ना बाबा, शाळेत तू कसा होता, पण आत्ताही तू शाळेतल्या मित्रमैत्रिणींना भेटलं असतं, तुला आनंद उद्भवता येतो, घेता येतो आनंद, घ्या ना तो आनंद. त्यावेळेला तुम्ही कसे होतात आणि त्यावेळेला माझी काय परिस्थिती होती म्हणून मी या शाळेत जात होतो, असा विचार करणं ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे मित्रमैत्रिणी जोडा, त्यांच्याशी कम्युनिकेट करा. मी असं म्हणणार नाही की फक्त स्मार्टफोनच्या थ्रू कम्युनिकेट करा. जेव्हा गेट टुगेदर होतील त्यांना आवर्जून जा, कारण तुमची मतं प्रदर्शित करा, तिथे संवाद घडवून आणा, त्यांच्याशी चांगलं मन मोकळं होईल. तुमच्या जो मानसिक ताणतणाव आहे तो बराचसा तिकडे मोकळा होऊ शकेल. तसंच जे मी आत्ता सांगितलं की वेळोवेळी त्यांच्यात मिक्सळा, सुसंवाद साधा. कोणाशी आधी जर काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करायचाही प्रयत्न करू शकता. आणखी समाजात जसं घरी पण तो सुसंवाद साधा, ॲज वेल एज ऑफिसमध्ये पण सुसंवाद साधा, जेणेकरून आपलं सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहू शकेल. त्यामुळे तुम्हाला निखळ आनंद आणि समाधान मिळू शकेल. तर तणावमुक्त आयुष्याचं सूत्र काय, जर असा आपण विचार केला की काय सूत्र, काहीतरी मला एक समीकरण द्या डॉक्टर, आज मी इथे खास आलेलो आहोत, या मैदानात बसायला 1 तास मी घालवला, मला काहीतरी घरी जाऊन द्यायला काहीतरी सूत्र पाहिजे असं माझ्याबरोबर. तर पहिले आपण बघितलं आपला जन्म होतो तेव्हा वेदना होते आणि मृत्यू होतो तेव्हाही वेदना होते. त्यामुळे वेदनेचा स्वीकार करणं हे एक महत्त्वाचं सूत्र आहे. आपण बरेच वेळा वेदनेचा स्वीकार करत नाही. आता वेदना ही एक भावना झाली किंवा एक पेन ही एक भावना झाली, पण मी असं म्हणेन ती एक्स्ट्रापोलेट करा. सगळ्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत किंवा जी वस्तुस्थिती आहे त्याचा स्वीकार करा आणि त्या वस्तुस्थितीतून तुम्ही मार्ग बाहेर कसा काढाल ह्याचा विचार करा आणि मग पुढे चला. तर ते एकदा तुम्ही त्याची स्वीकृती असेल तुम्हाला तर तुम्हाला सोपं जाणार आहे. त्याचा जर तुम्ही स्वीकार नाही केलात तर त्याला फाईट आउट करायला फार डिफिकल्ट वाटणार आहे तुम्हाला. आनंदी राहा, समाधानी राहा. आणखीन एक आपण जर बघितलं तर समाधानाचा मूल्यांक किंवा कंटेनमेंट क्वोशंट. तर बरेच वेळा आपल्याला असं जाणवलं असेल, म्हणजे आपण त्या क्वोशंटच्या इकडे जायच्या आधी मी तुम्हाला सांगेन की 2 दिवस तुमच्या आयुष्यातले तुम्ही विचार करा. एक दिवस असा असतो की तुम्ही आराम केलेला असतो, मस्त ऑफिसमध्ये जाऊन पण काम नसतं, कारण पुढचं आलेलंच नसतं, तुम्हाला काय करायचं ते प्रपोजल आलेलं नसतं, त्यामुळे तुम्हाला आरामच असतो. आणखीन तुम्ही संध्याकाळी घरी येता, काही विशेष तसं श्रम केलेलं नसतं, पण तरी तुम्हाला घरची व्यक्ती आहे म्हणाले अरे चल ना जरा आपण इकडे जाऊन येऊ. नको यार मला कंटाळा आला, फारच कंटाळावाणा दिवस गेला, काय कामच नव्हतं. आणखीन तुम्ही कंटाळलेला असता, थकलेला असता. एक दिवस असा असतो की भरपूर काम असतं, डोक्यावर एवढं काम असतं की तुम्हाला डोकं वर करून इकडे तिकडे बाजूला बघायची अजिबात वेळच नसतो. आणि त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही फार आनंदी असता, तुम्ही फार समाधानी असता. का? कारण तुम्हाला दिवसभरात तुम्ही जे काम केलं, तुम्ही जे काही डिलिव्हरी किंवा जे काही दिवसभरात तुम्ही ऑफिसमध्ये काम केलं त्याचं एक समाधान मिळत असतं. त्यामुळे आपल्याला संशोधन किंवा मेडिकल रिसर्च जे ग्लोबली चालतं ते असं सांगतं की जर माणसाला जर समाधान असेल तर त्या समाधानामुळे त्याला होणारे आजार आहेत ते आजार होत नाहीत. का ते अजून आपण पुढे बघणार आहोत. तर त्याच्याकरता मी एक समाधानी आयुष्याचं एक सूत्र आम्ही बनवलं आहे. ते असं आहे की समाधानी कालावधी अपॉन असमाधानी कालावधी, म्हणजे इंग्लिशमध्ये पिरियड ऑफ कंटेनमेंट अपॉन पिरियड ऑफ डिसकंटेनमेंट, PC अपॉन PD इज इक्वल टू द कंटेनमेंट क्वोशंट. तर आपल्याला ह्याच्या पुढे काय करायचं आहे, ह्याचा जो भागाकाराचा जो खालचा जो भाग आहे, म्हणजे ज्याने आपण भागणार आहोत
समाधानी कालावधीला असमाधानी कालावधीने भागणार आहोत, तर आपल्याला असमाधानी जो कालावधी आहे तो शून्याला आणायचा आहे. एनिथिंग डिवायडेड बाय 0 इज इन्फिनिटी. म्हणजे काय होणार आहे, आपला समाधानाचं मूल्यांक इन्फायनाईट होणार आहे, अगणित होणार आहे. त्यामुळे कंटेनमेंट कोशंट हॅज टू बी इन्फायनाईट. तो जर आपण आणला, आपण कायम समाधानी राहिलो तर कशाला आजार येतील आपल्याला होणार आहेत. आणि असं संशोधनात असं दिसून आलंय की जर आनंदी आणि समाधानी जर एखादी व्यक्ती असेल तर कितीही मोठी संसर्गजन्य आजाराची जरी साथ तिकडे आली तरी तुमची इम्युनिटी चांगली राहते आणि तुम्हाला तो आजार होत नाही. त्यामुळे समाधान, आनंद हे आतमध्ये असतं, बाहेरच्या व्यक्तींमध्ये, बाहेरच्या गोष्टींमध्ये तुमचा जीव अडकवून ठेवू नका. आणखीन असमाधानी राहू नका. समाधान आतमध्ये आहे ते एक्सपिरियन्स करायचा प्रयत्न करा. काय होतं, कारण जेव्हा तुम्ही समाधानी असता तेव्हा मेंदूमधनं एक प्रकारचं संप्रेरक म्हणा किंवा एक प्रकारचं केमिकल निर्माण होतं, ज्याला रिसर्चमध्ये एंडॉर्फिन असं म्हटलं जातं. कॅन्डेस पर्ट म्हणून एक संशोधक होती, तिने जे संशोधन केलं त्याच्यात तिने असं तिला आढळलं की एक ब्रेनमधून एंडॉर्फिन्स सिक्रीट होतात आणि ते एंडॉर्फिन्स, जसं आपण ओपीएम म्हणा किंवा एखादं पेन किलर जेव्हा जे घेतो त्यामुळे जी आपल्याला एक छान मस्त वाटत असतं ना, तशीच स्टेट आपली ह्या एंडॉर्फिनमुळे येत असते. आणि ते समाधानामुळे निर्माण झाल्यामुळे, ते नैसर्गिक असल्यामुळे त्याचे आपल्याला साईड इफेक्ट्स काही जाणवत नाही. त्यामुळे आपल्यात जर ते एंडॉर्फिन ब्रेनमध्ये सिक्रीट झालं, आपण समाधानी राहिलो, तर त्या ह्याच्यामुळे आपल्याला एक छान असं एक भावना कायम राहील आणि त्याच्यामुळे आजारपण पण होणार नाही. बरेच वेळा असे एंडॉर्फिन्स आपल्याला जेव्हा आपण हायेस्ट पीकला असतो किंवा समाधानाच्या पीकला असतो तेव्हा जाणवतं. आणि एक अशी म्हणतो ना आपण की अरे त्यावेळेला हे आजचा कार्यक्रम खूप छान झाला, म्हणजे एक मस्त आनंदाची किक बसली. ती जी किक बसते ना, त्या किकमध्ये कुठेतरी हे एंडॉर्फिन आलेलं असतं आणि त्या एंडॉर्फिनमुळे तुम्हाला किक बसते आणि ते नॅचरल नैसर्गिकरित्या आपल्यामध्ये सिक्रीट, ब्रेनमध्ये सिक्रीट झाल्यामुळे पुढे तुम्हाला काही त्याचे दुष्परिणाम पण नाही होत. तर ह्याच्या ज्या आपण जे आता ऐकलं त्याच्यात आम्ही बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या, पण हे सर्व ओव्हरनाईट तुम्हाला जमेलच असं नाही. त्याच्याकरता मी एक लेवल केली आहे. समजा लेवल 1 म्हणजे तुम्ही आता 0 लेवलला आहात, ग्राउंड लेवलला, तुम्हाला माहिती नाही आणि तुम्हाला काही कळत नाही आहे, तर त्यावेळेला तुम्हाला तज्ज्ञांकडून मदत घेणं गरजेचं आहे. तज्ज्ञ म्हणजे कोण, आम्ही आहोत, पण त्याच्या व्यतिरिक्तही बरेच तज्ज्ञ आहोत. एक तर म्हणजे तुम्हाला आजार असेल तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट आम्ही देऊ शकतो किंवा इव्हन इतरही गोष्टी, तुमचा जसं मी आधी ग्राफ दाखवला मनाचा, तेही करू शकतो. पण त्याच्या व्यतिरिक्त योगा आहे, ते योगा तुम्ही शिकून घेऊ शकता, ते घरच्या घरी करू शकता किंवा तुम्ही काउन्सिलरकडे जाऊ शकता किंवा तुम्ही एखादं वाद्य म्हणा किंवा गायन करू शकता, ज्यांनी तुमचं समाधान द्विगुणित होणार आहे आणि तुम्ही कायम राहू शकता. त्याच्यानंतरची लेवल आहे, किती आपण जरी म्हटलं, मनाचं एका पेजवर जरी आपण चित्र बघितलं तरी मनावर कंट्रोल आणणं थोडं कठीण असतं. त्यामुळे पहिल्यांदा शारीरिक माध्यमांचं, जसं अंजलीने सांगितलं, जेव्हा आपण एन्झायटी आपल्याला असते तेव्हा ब्रेथ म्हणजे आपले श्वास वाढतो, आपल्या श्वासावर नियंत्रण आणलं तर आपोआप आपली एन्झायटी कमी होऊ शकते. तर मनावर नियंत्रण आणण्याच्या ऐवजी शरीरावर तुम्ही नियंत्रण इझिली घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही प्राणायाम जर केलं तर प्राणायाममुळे तुमचं श्वसन नियंत्रित होऊन तुमचं आपोआप मनावर हे येतात. आपण प्राणायाम करणार आहोत, आता ॲक्च्युअल करणार आहोत, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, थांबून राहा. आणखीन त्याच्यानंतरची आहे मानसिक प्रगल्भता वाढवणं. जसं आपली मॅच्युरिटी वाढते, प्रगल्भता वाढते, तसं आपण हे जे मी इतर गोष्टी मनावरती नियंत्रण ठेवणं किंवा इतर करणं ते सहज शक्य होऊ शकतं. आणखीन बरेच वेळा जे योगी पुरुष असतात त्यांना काय मिळतं, सहज समाधी, म्हणजे बसल्याने ते कुठेही असतील तरी ते त्या प्रेझेंट मुमेंटमध्ये राहू शकतात आणि प्रेझेंट मुमेंटमध्ये राहिल्यामुळे ते सहज समाधीचा एक अनुभव घेऊ शकतात. त्यांना जे ब्लिस फिलिंग आहे ते इमिजिएटली येतं आणि त्यांना आजार अजिबात होत नाहीत. तर त्या सहज समाधीच्या स्टेजपर्यंत जायचं असेल तर आपल्याला मनाची प्रगल्भता वाढवायला पाहिजे, डेप्थ वाढवायला पाहिजे, मॅच्युरिटी वाढवायला पाहिजे, तर आपण त्या लेवलपर्यंत अनुभव घेऊ शकतो, तर त्या लेवलपर्यंत पोहोचू शकतो. तर आता आपण अंजलीला मी रिक्वेस्ट करेन की तुम्हाला एक प्राणायाम कसं होऊ शकतं याचा एक एक्सपिरियन्स द्यायला. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण खूप काही याबद्दल अनुभव घेऊ शकणार नाही आहोत. फक्त आपण दीर्घ श्वास कसा घ्यायचा, ज्याला आपण योगाच्या भाषेमध्ये ज्याला आपण योगिक ब्रीदिंग ज्याला म्हणतो, ते आपण बघणार आहोत. कारण मी जसं म्हणाले, प्राणायाम म्हणजे फक्त श्वासावर कंट्रोल नाही. आपल्याला श्वास दिसतो तो फक्त बाहेरचा म्हणजे ग्रॉस लेवलवर दिसतोय, पण त्या श्वास घेण्यामागे एक एनर्जी आहे, ती एक सटल एनर्जी आहे,
त्याचा पण आपल्याला अनुभव आपण प्राणायामातनं करत असतो. तर आपल्याला हा प्राणायाम करताना सगळ्यात कॉमन प्रश्न विचारले जातात, कधी करायचं, कोणी करायचं, कसं करायचं. तर प्राणायाम हे साधारणतः आपण खाल्ल्यानंतर 2 ते 2.5 तासानंतर, म्हणजे आपलं पोट रिकामं होतं, आपल्या जठरातनं अन्न पुढे जातं, त्यावेळेस प्राणायाम केलं जातं. पण काही जण डायबेटिक असतात, त्यांनी थोडंफार काहीतरी खाऊन मगच प्राणायाम करावं, कारण प्राणायाम करताना बरेच वेळा कॅलरीज बर्न होतात आणि त्यांची ब्लड शुगर कमी होते. त्यामुळे जे डायबेटिक आहेत त्यांनी खास करून लक्षात घ्या की लोक सकाळी उठल्यानंतर काही न खाता पिता प्राणायाम करतात आणि म्हणतात मला चक्कर आल्यासारखं वाटलं. त्यापेक्षा तुम्ही उठल्यानंतर एखादं अर्ध फळ खा आणि मग तुम्ही प्राणायाम करू शकता, किंवा खाल्ल्यानंतर 2 ते 2.5 तासानंतर तुम्ही प्राणायाम करू शकता. आता प्राणायाम करत असताना तुम्ही तुमची बसायची जागा बघा कशी आहे. साधारणतः AC मध्ये प्राणायाम करू नका. मोकळी हवा, म्हणजे जिथे खिडक्या दारं उघडी आहेत अशा ठिकाणी जा. त्यानंतर आपल्याला ज्या वेळेस डिस्टर्बन्स नाही अशी वेळ तुम्ही निवडा, किंवा जर का डिस्टर्बन्स असेल फोन सायलेंटवर टाका, घराची बेल थोड्या वेळाकरता बंद करून ठेवा, की जेणेकरून माझं मन विचलित होणार नाही. किंवा आता मला घाई आहे काहीतरी करायची आणि मी घाईघाईत प्राणायाम करतो, 5 मिनिटं आहेत ना चला मी प्राणायाम करतो, अशी वेळ शक्यतो घेऊ नका. ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी खास करून उपयोग करता येईल अशी वेळ निवडा. प्राणायाम करताना श्वास कसा घ्यायचा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. श्वास हा आपला नेहमी कंटिन्युअस असतो, कधीही जर्की किंवा थांबत थांबत आपण कधीही श्वास घेत नाही. जसं मी मगाशीच म्हटलं की श्वास कसा असायला पाहिजे, दीर्घ असायला पाहिजे, तो उथळ नको. जेव्हा श्वास आपला दीर्घ असतो तेव्हा श्वास घेताना आपल्या पोटाची हालचाल दिसून येते. आपण श्वास घेतो तो श्वास काही आपल्या पोटापर्यंत कधीच जात नसतो. आपला श्वास जी हवा असते ती आपल्या लंग्स पर्यंतच जाते, पण त्याची हालचाल जी आहे ती आपल्या पोटाने आपल्याला दिसून येत असते. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपलं पोट बाहेर येतं थोडंसं, आणि श्वास सोडतो तेव्हा आपलं पोट थोडंसं आतमध्ये जातं. ज्या वेळेस आपण श्वास हा छातीने चेस्टचा उपयोग करून घेतो त्याला आम्ही थोरॅसिक ब्रीदिंग असं म्हणूया, किंवा थोरॅको ॲब्डॉमिनल, ज्याच्यामध्ये थोरॅसिक ब्रीदिंग हे प्रॉमिनंट आहे आणि ॲब्डॉमिनल ब्रीदिंग हे एकदम मिनिमल आहे. हा श्वास जनरली उथळ श्वासामध्ये धरला जातो, कारण हा श्वास जेव्हा रेस्पिरेटरी रेट वाढतो, स्ट्रेसमध्ये आपण बघितलं मगाशी रेस्पिरेटरी रेट वाढतोय, त्यावेळेस आपण धापा टाकत जो श्वास म्हणतो तो श्वास आपण चेस्टनी घेत असतो. पण म्हणजे की आपण जेव्हा जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपण चेस्टनी नाही घेत का? नाही, आपण श्वास हा लंग्स म्हणजे फुफ्फुसा मार्फतच घेत असतो. फक्त त्याची जी दिसणारी हालचाल आहे ती पोटानी आणि छातीने दिसत असते. तर हे समजण्याकरता आपण थोडंसं आपल्या एक हात पोटावर ठेवूया. सगळ्यांनी ताठ बसा. शक्यतो खुर्चीच्या पाठीला आपली पाठ टेकवू नका. डोळे बंद करा आणि श्वास घेत असताना जी आपल्या पोटाची हालचाल होते ती फक्त ऑब्झर्व करा. श्वास घेताना पोट थोडं बाहेर येतं आणि श्वास सोडताना पोट थोडंसं आतमध्ये जातं. सगळ्यांना जाणवतंय? आता हाच श्वास आपण थोडासा छातीच्या इथे कसा होतो बघूया. त्यासाठी तुम्हाला हालचाल करण्यासाठी तुम्ही तुमचे दोन्ही हात तुमच्या रिबकेज वरती, लोअर रिबकेज वरती ठेवा, किंवा ज्यांना असे ठेवता येत नाही त्यांनी पुढच्या दिशेने ठेवा. दोन्ही हात आपण हात ठेवतोय कारण आपल्याला फक्त कळलं पाहिजे की आपल्या
श्वास घेताना आपल्या छातीची मुवमेंट कशी होते? काही जण म्हणतात आमची मुवमेंटच होत नाहीये, आम्हाला काही जाणवूनच येत नाहीये. म्हणजे आपण किती उथळ श्वास घेतोय बघा. श्वास घेताना आपले हात बाजूला होतात, दोन हातांमधलं अंतर वाढतं आणि श्वास सोडताना हात आपले जवळ येतात. पोटावर हात ठेवू नका, हात तुमच्या रिबकेज वरती, लोअर पोर्शन वरती ठेवा आणि हाताचं वजन छातीवरती देऊ नका. हात एकदम हलके ठेवा की जेणेकरून तुम्हाला फक्त मोमेंट ऑब्झर्व करता येईल. सगळ्यांना समजतंय कशी मुवमेंट होते? आपले हात थोडे लांब जातात आणि नंतर जवळ येतात. म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपल्या पोटाची पण हालचाल होते आणि आपल्या छातीची पण हालचाल होते. आता ह्या दीर्घ श्वसनामध्ये, ज्याला आपण योगिक ब्रीदिंग म्हणूया, ह्याच्यामध्ये हे दोन्ही प्रकार आपण एकाच वेळेस करणार आहोत. म्हणजे कसं, आपण श्वास घेताना तो श्वास पहिल्यांदा पोटाने सुरू करायचा, पोट हळूहळू बाहेर येत आपण श्वास घ्यायला सुरुवात करायची. आता ह्याच्या पुढे माझं पोटाची हालचाल होत नाही, त्यावेळेस आपल्याला छाती थोडीशी बाहेरच्या दिशेला, छातीची मुवमेंट थोडी बाहेरच्या दिशेला करायची. आणि श्वास सोडताना एक्झॅक्टली रिव्हर्स ऑर्डरमध्ये जायचंय. म्हणजे श्वास सोडताना आपल्याला पहिल्यांदा छातीचे, म्हणजे आपले जे हात आहेत ते जवळजवळ येतील आणि नंतर तुम्हाला जाणवेल पोट पूर्ण आतमध्ये येतंय. त्याबरोबर माझा श्वास जो आपण आत घेतला होता तो पूर्ण बाहेर जातोय. यालाच योगिक ब्रीदिंग असं म्हटलं जातं. म्हणजे हेच आपलं दीर्घ श्वसन आहे. जर का तुम्ही अशा पद्धतीने श्वास घ्यायला लागलात तर तुमचा नक्कीच रेस्पिरेटरी रेट कमी होणार आहे. जर का रेस्पिरेटरी रेट कमी झाला तरच तुमच्या मनावर नियंत्रण यायला मदत होणार आहे. आपण सगळेजण मिळून आता एक छोटासा योगिक ब्रीदिंग करूया. सगळ्यांनी डोळे बंद करा. पाठ ताठ, बाकीचं सगळं शरीर सैल. पायाची बोटं सैल, पावलं, पोटऱ्या, काफ मसल्स, मांड्या सैल. ओटीपोट, बिंबीच्या इथे पूर्ण सैल, शैथिल्य. पाठ ताठ आहे, बाकी सगळं शैथिल्य आहे. मानेचा भाग जाणून बुजून सैल करा. चेहऱ्याचे मसल्स सैल. डोळ्याचे मसल्स, डोळ्याच्या आतले मसल्स जाणून बुजून सैल करा. तुम्ही ज्या पोझिशन मध्ये बसला आहात ती पोझिशन इमॅजिन करा. पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावर आणा. श्वासामध्ये कोणताही बदल करू नका. श्वास घेताना पोट थोडं थोडं हळूहळू बाहेर आणि श्वास सोडताना पोट हळूहळू आतमध्ये. आता मी जेव्हा ब्रीद इन म्हणेन त्यावेळेस श्वास घ्यायला सुरुवात करा. हळूहळू पहिल्यांदा पोटाने आणि मग छातीने.
ब्रीद आउट म्हटल्यावर पहिल्यांदा छातीने उश्वास करायचा आहे, एक्झेल करायचं आहे आणि नंतर हळूहळू पोट पूर्ण आत घेत पूर्ण एक्झेल करायचं आहे. ब्रीद इन, ब्रीद आउट. ब्रीद इन, breathe out. Breathe in, breathe out. Breathe in, breathe out. Relax. डोळे बंदच ठेवा. आपला श्वास कसा झाला आहे हे फक्त जाणून घ्या. आणि आता हळूहळू डोळे उघडा. काही फरक जाणवतोय का? हो, रिलॅक्स वाटतं. आपण हे आता खूपच कमी वेळाकरता केलं आणि ह्यामध्ये पण बरेच प्राणायामाचे प्रकार आहेत. जसे तुम्ही तुमचं साधना वाढवत जाल, तुम्ही तुमच्या ह्याच्यातलं इंटरेस्ट डेव्हलप कराल, तसं तुम्ही खूप काही शिकू शकाल. मला वाटतं आता क्वेश्चन आन्सर्सचा धन्यवाद डॉक्टर अंजली आणि डॉक्टर आशुतोष. रिले धावण्याची शर्यत आपण बघितली असेलच. ती शर्यत कोण जिंकतं? तर ज्या खेळाडूत सगळ्यात जास्त संतुलन आहे, ज्या खेळाडूत जास्तीत जास्त समतोल आहे, बॅटन या हातातनं त्या हातात जाताना तीच टीम जिंकते. तसंच आज या डॉक्टर द्वयीने केलेलं आहे. एकमेकांना पूरक असे, एकमेकांशी संतुलित असे समतोल मुद्दे त्यांनी इतक्या सहजपणे पुढे नेले की आपल्याला कळलंच नाही की एका गोष्टीकडून आपण दुसऱ्या गोष्टीकडे कधी गेलो. ताण म्हणजे काय, तणाव म्हणजे काय, मनाचा ग्राफ काढून दाखवणारे हे पहिले डॉक्टर द्वयी. दुसरी गोष्ट याच्यात अशी की त्यांनी पॅथीबद्दल काही कुठच्याही सांगितलं नाही. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, लक्षात आली असली आपल्या, की ते जे शिकतात तेच आम्ही शिकतो. आणखीन काय शिकतो? तर तेही त्यांनी सांगितलं की 1 तासभर आम्ही पेशंटच्या इमोशन्स, त्याचं व्यक्तिमत्व जाणून घेतो. IQ महत्वाचं तर आहेच, पण हल्लीच्या जगात EQ किती महत्वाचं आहे हे त्यांनी अत्यंत सोप्या शब्दात अधोरेखित केलं. तेव्हा डॉक्टर द्वयींचे पुन्हा एकदा मनापासून आभार. जोरदार टाळ्या वाजवून आपण परत आभार मानूया. आणखीन एक गोष्ट सांगायची विसरलो की लहानपणी आपण मेकॅनिकली काही गोष्टी म्हणत असतो, वाचत असतो. मनासी टाकीले मागे गतीसी तुलना नसे वगैरे वगैरे. ट्रकच्या मागे किंवा ST मध्ये मनावर ब्रेक म्हणजे उत्तम ब्रेक असंही वाचतो. पण म्हणजे काय एक्झॅक्टली? आज त्यांनी दोघांनीही ते इतक्या सोप्या शब्दात आपल्याला सांगितलं. धन्यवाद. कार्यक्रमाचं स्वरूप नेहमीप्रमाणेच असल्यामुळे आपले प्रश्न जर काही असले तर जरूर विचारा. डॉक्टर द्वयी त्याचं उत्तर नक्की देतील. बरं बरं, खूप चांगला प्रश्न आहे. सगळ्यांना कदाचित ऐकू गेला नसेल. त्यांचं असं म्हणणं आहे की मन कुठे आहे हे माहिती नाही. काही जण म्हणतात प्रत्येक पेशीमध्ये मन असतं. तर आपलं काय मत आहे? खूप चांगला प्रश्न आहे. आपण हे मनाचे वेगवेगळे कप्पे बघितलेत. तर आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक पेशीमध्ये मन असायला पाहिजे, प्रत्येक पेशीमध्ये एक जीव असायला पाहिजे आणि ते एकत्रितपणे आपल्याला व्यक्तिमत्व असं दिसतं. तर मी तुम्हाला एक ह्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक उदाहरण देईन. म्हणजे हे थोडाफार डिबेट आहे, मान्य आहे. पण आपल्याला जे काही आकलन होतं, परिस्थितीचं जे आकलन होतं किंवा संवेदना होते, ती
तिची आपण समजा एक चिमटा कधी काढला किंवा एखादी तुम्ही टाचणी टोचली तर पटकन पाय आपला बाजूला होतो. तेव्हा काय होतं, तिकडे जी ज्या नर्व्स असतात त्या नर्व्स आपल्या मेंदूशी कम्युनिकेट करतात आणि मेंदूला कम्युनिकेट झाल्यानंतर मेंदू आपल्याला एक परत ती संवेदना जी फील होते त्याला आपण पाठवतो की पाय बाजूला घे, पाय तिकडे ठेवलास तर तुला जखम होईल. त्यामुळे पूर्वापार चालू असलेलं किंवा अजूनही एक जे आपल्या मनात आहे की जे मन आहे ते युजली मेंदूमध्ये असायला पाहिजे. तर त्याच्यात तुम्हाला मी एक एक्झाम्पल देऊ इच्छितो. काही वर्षांपूर्वी मी मला वाटतं मरीन लाईन्सच्या इकडे एक आयुर्वेदिक कॉलेज आहे, तर तिकडे गेलो होतो आणि तिकडे आमचा डिबेट होता. तर तिथे डिबेटमध्ये आत्मा कुठे आहे असा प्रश्न होता आणि त्याच्यावर 3 पॅथीचे वेगळे आयुर्वेद, होमिओपॅथी आणि ॲलोपॅथिक असे डॉक्टर होते आणि प्रत्येकाने आपापली उत्तर दिली आणि त्याच्यात आपापसात तुम्ही डिबेट करायचा होता. तेव्हा मी असं उत्तर दिलं की आत्मा आपल्या प्रत्येक पेशीमध्ये आहे. मन जरी मेंदूमध्ये असेल तरी आत्मा प्रत्येक पेशीत आहे. प्रत्येक पेशीचं तितकंच महत्त्व आहे. ती एक पेशी जर नसेल तर कुठे ना कुठेतरी तुमचा आत्मा कमी पडत असतो. त्यावेळेला त्यांनी एक, मी मुद्दाहून इथे कुठली पॅथी किंवा काय सांगणार नाही, त्यांनी म्हटलं नाही आमच्या पॅथीप्रमाणे आत्मा हृदयात आहे. ह्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे? म्हटलं मी तुम्हाला ऑलरेडी माझं उत्तर सांगितलं की आत्मा प्रत्येक पेशीत आहे. तरी ते वाद घालत होते की आत्मा हृदयात आहे. म्हणजे ठीक आहे, आता मला तुम्ही उत्तर द्या. ओपन हार्ट सर्जरीमध्ये काही वेळा तुमचं हार्ट शरीराच्या बाहेर काढून हार्ट लंग मशीनला लावतात. तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे आत्मा बाहेर आला, तो हार्ट लंग मशीनला लावला म्हणजे तो आत्मा शरीराच्या बाहेर आला म्हणजे गेला ना, मृत्यू झाला आणि तिकडे ते निरुत्तरित झाले. त्यामुळे जरी आपल्याला असं वाटलं, म्हणजे आता जरी सायन्स किंवा संशोधन जे आहे तर आपल्याला एक लक्षात येईल की ब्रेन डेथ एकदा झाली तर काय होतं, म्हणजे किती दिवस जर माणूस किंवा ती व्यक्ती व्हेंटिलेटरवर जरी असली तर ती कशा पद्धतीत जिवंत आहे आपल्याला माहिती असतं. त्यामुळे आजच्या घडीला तरी जे काही मन आहे ते मेंदूत आहे असंच मी म्हणेन. पुढचा प्रश्न असा आलाय की डिप्रेशन किंवा मनातले वाईट विचार आणि जेनेटिकल कंडिशन्स ह्याचा काही संबंध आहे का? बरोबर, कुठेतरी थोडाफार संबंध असा आहे. पण कसं असतं की आपण म्हणतो की डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर हेही अनुवंशिक होऊ शकतं. पण आजूबाजूची जी परिस्थिती आहे ते कधी ट्रिगर होणार याला कारणीभूत ठरते. म्हणजे जसं डिप्रेशन म्हटलं कदाचित येऊ शकतं, थोडंफार अनुवंशिक असू शकतं, पण आजूबाजूची परिस्थिती आणि तुम्ही त्या परिस्थितीला कसं कोपअप करता आहात ह्याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला होणार डिप्रेशन का नाही. पण प्रत्येक वेळेला ते अनुवंशिक असेलच असंही नाही म्हणता येणार. त्यामुळे असं हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे की आधी कोणाला तरी आहे म्हणून पुढच्या पिढीला हे नक्की होणारच. त्यामुळे त्याच्यात एकदम वॉटर टाईट आपण कंपार्टमेंट करू शकत नाही. अध्यात्म, परमेश्वराची आराधना, प्रार्थना आणि मानसिक स्वास्थ्य, समाधान एक्झॅक्ट काय संबंध आहे आणि त्याचा उपयोग काही ताणतणाव कमी करण्यासाठी या भक्ती मार्गाचा होतो का? हो, नक्कीच होतो. कारण आपण जेव्हा परमेश्वराची प्रार्थना करतो तेव्हा आपलं मन एकाग्र करायचा प्रयत्न करतो. जेव्हा आपली मनाची एकाग्रता वाढते तेव्हा कॉन्सन्ट्रेशन वाढल्यानंतर आपल्या परिस्थितीची जी जाणीव आहे ती आपल्याला चांगल्या दृष्टीने होऊ शकते. त्यामुळे म्हणजे मला तरी असं माझं मत आहे की ही जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची डेफिनेशन आहे त्याच्यात स्पिरिच्युअलिटी सुद्धा ॲड केली गेली पाहिजे. म्हणजे तुम्ही आपल्याला असं जाणवेल की भारतामध्ये आपण बऱ्यापैकी पूजा अर्चा म्हणा किंवा प्रार्थना म्हणा किंवा काहीतरी मंत्रोपचार असे करत असतो जेणेकरून त्याचा आपल्या मेंदूवर कुठे ना कुठेतरी परिणाम होत असतो आणि त्यामुळे आपल्याला मानसिक आजार तसे बघितले तर कमी प्रमाणात जाणवतात. त्यामुळे नक्कीच त्याचा कुठे काही हे होतं. तरी पण अंजलीकडे मी, आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपण काय करतो, आपण देवाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेस देव आपण कुठेतरी त्याला एक ग्रॅटिट्यूड म्हणतो, आपण कृतज्ञता त्याच्या मार्फत आपण जेव्हा आई वडिलांना नमस्कार करतो, मोठ्यांना नमस्कार करतो, ह्या वेळेस आपण एक आपल्याकडे असलेली कृतज्ञता व्यक्त करत असतो. आणि जेव्हा जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा आपण आपल्यामध्ये असलेल्या इगो हा जो आहे तो आपण कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. आणि म्हणूनच आपल्याकडे हे संस्कार आपण पुढच्या जनरेशनपर्यंत पोचवतो किंवा पोचवण्याची खूप गरज आहे.
पुढचा प्रश्न असा आलाय की मगाशी जे आपण प्राणायाम किंवा दीर्घ श्वसन करायला सांगितलं, तर अशा वेळेला डोळ्यातून पाणी येतं आणि जांभई येते, म्हणजे आम्ही खूपच कच्चे आहोत का? ॲक्च्युली मग आधीच सांगितलं की आपण जेव्हा प्राणायाम करतो त्यावेळेस सुरू करताना आपली काय मनस्थिती असते हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. ॲक्सेप्टन्स हा जो भाग आहे तो खूप महत्त्वाचा आहे. माझं काल खूप छान प्राणायाम झालं होतं म्हणजे माझा आज होईलच किंवा उद्या पण होईलच असं नसतं. एखाद वेळेस आपल्या मनामध्ये खूप विचारांचं थैमान असतं आणि आपण म्हणतो की नाही नाही आता मी काही करणार नाही, मी प्राणायाम करतो. त्यावेळेस सुरुवातीला जेव्हा तुम्ही सुरू करता तेव्हा तुमच्या मनात विचार हे येतच असतात. आपल्याला जाणून बुजून ते विचार बाजूला करायला लागतात आणि आपलं मन आपल्या पूर्ण श्वासावरती आणावं लागतं. मग अशा वेळेस त्याचप्रमाणे आपण जर का एखाद वेळेस थकून भागून आलोय किंवा आपण दिवसभर पोटात काहीच नाहीये आणि आपण म्हटलं नाही नाही आता माझी प्राणायामाची वेळ झाली, आता मला प्राणायाम करण्याची गरज आहे, किंवा आज आता इथे बसलायत तुम्ही 7 वाजल्यापासून इथे आलायत, आता जेवायची वेळ झाली, आता तुमच्या ब्लड शुगर लेवल हळूहळू कमी व्हायला लागते, आपल्याला भुकेची जाणीव होते आणि अशा वेळेस आपल्याला जांभळ्या यायला लागतात. म्हणजे आपण कोणत्या वेळेस करतो, आपली मानसिकता काय आहे हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. सो ॲक्सेप्टन्स जो आहे की माझा प्रत्येक श्वास हा सारखा नाही आहे, माझं आयुष्य प्रत्येक क्षण हा सारखा नाही, हे ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच मी अजून त्याच्यात ॲड करू इच्छितो, जेव्हा आपल्याला जांभई येते त्याचं जर फिजिओलॉजिकल रिझन बघितलं तर बरेच वेळा आपल्याला असं दिसून येतं की आपल्याला त्यावेळेला ऑक्सिजनची कमतरता असते, प्राणवायूची कमतरता असते आणि ती भरून काढण्याकरता जांभईची एक प्रक्रिया होते. त्यामुळे जर तुम्हाला जांभई येत असेल तर तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूच्या खिडक्या उघड्या आहेत की नाही, आणि जरी तुम्ही ओपन एअरमध्ये बसून जर जांभई असेल तर थोडंफार डीप ब्रिदिंग करा, जेणेकरून तुमच्या शरीरातल्या प्राणवायूची कमतरता थोडी दूर होईल आणि त्यामुळे जांभई येणार नाही. पुढचा प्रश्न असा आहे की मनुष्य प्राणी हा इतिहासात रमतो, पण स्वतःच्या आयुष्यात पूर्वी झालेल्या फसवणुकीबद्दल त्रागा असतो, द्वेष असतो, नातेवाईकांच्या कोर्ट केसेसमुळे मनात सारखे वाईट विचार येत असतात. कितीही प्राणायाम करायचा प्रयत्न केला तरी सतत मन भूतकाळात जातं. तर यासाठी योगामध्ये एक्झॅक्टली काय करावं? आणि दुसरा प्रश्न यालाच अनुषंगून असा आहे की हल्ली आपण बऱ्याच वेळेला ऐकतो पतंजली योगा, हठ योगा किंवा बाकी काही योगाचे प्रकार आहेत, ह्याच्यात काही फरक आहे का? आजकाल फक्त पतंजली योगा, हठ योगा एवढंच नसून पॉवर योगा, चेअर योगा असे कितीतरी प्रकार तुम्हाला बघायला मिळतात. ॲक्च्युली जर का तुम्ही बघितलं तर योग याचा अर्थ युनियन आहे. मग ती युनियन तुमच्या मनाची तुमच्या शरीराबरोबर असलेली आहे, तुमच्या आत्म्याची ह्या युनिव्हर्सल एनर्जी बरोबर असलेल्याची आहे. मग आपण जेव्हा हा योग, एक मिनिट मला जरा प्रश्न हवा होता परत. सारखं मन भूतकाळात जातं, जुन्या ह्याच्यातला द्वेष, राग या भावना सारख्या उफाळून वर येत जातात. तर आपण साधना हा ह्याच्यामधला खूप महत्त्वाचा भाग असतो आणि जेव्हा जेव्हा आपण साधना करतो तेव्हा जसं मी सांगितलं ॲक्सेप्टन्स असलेल्या गोष्टींचा जर का तुम्ही ॲक्सेप्ट केला, जर का एखादी व्यक्ती जिच्याबद्दल तुम्हाला राग येतोय ती ही अशीच आहे, जी काही बदलायचं आहे, जे काही बदलाव आणायचा आहे तो मला माझ्यामध्ये आणायचा आहे, की ती जी परिस्थिती आहे ती बदलणार नाही आहे, बदलायचं आहे ते मला त्याच्याकडे बघण्याचा सकारात्मक भाव आणायचा आहे. आणि हे सकारात्मक भाव आणण्याकरता योगामध्ये जी सांगितलं जातात ती फिलॉसॉफी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही फक्त आसनं करता म्हणजे मी योग केला असं नव्हे, तुम्ही फक्त प्राणायाम केलात म्हणजे योग केला असंही नव्हे, किंवा तुम्ही मेडिटेशन करतो, आजकाल खूप फॅड आहे की मी मेडिटेशन करतो, बाकीचं काय मला माहिती नाही, आसनं बिसनं मी काय करत नाही. तर तुम्हाला मेडिटेशन करण्याकरता लागणारी जी एकाग्र वृत्ती आहे ती तुम्हाला ह्या सगळ्या हळूहळू करत जाणाऱ्या एक एक स्टेप्सपासून मिळत असते. आणि ह्या स्टेप्स जशा जशा तुम्ही करता तशी ती जी फिलॉसॉफी तुम्ही जसा अभ्यास करता तसा तुम्हाला तुमच्या नक्कीच मनावरती कंट्रोल येतो,
तुम्हाला हा ॲक्सेप्टन्स मिळत जातो. तुम्हाला कळायला लागतं की अरे या क्षुल्लक कारणाकरता मी माझ्या मनाचा का त्रागा करू, माझं आयुष्य म्हणजे फक्त एवढ्याकरताच आहे का. जसं आशुतोषने सांगितलं की मनुष्य प्राणी हा बाकीच्या प्राण्यांपासून कसा वेगळा आहे, कारण जो बाकीचे प्राणी आहेत लोअर ॲनिमल्स आहेत त्यांना फक्त खायचं प्यायचं झोपायचं किंवा सर्वाईव्ह कसं व्हायचं इथपर्यंतच आहे. पण आपल्याला जो ब्रेन दिलाय, आपल्यामध्ये जी डिस्क्रिमिनेशन पॉवर आहे, जी काही सतसत विवेकबुद्धी आपण ज्याला म्हणतो, खरं काय खोटं काय चांगलं काय वाईट काय, हे जे डिस्क्रिमिनेट करण्याची जी पॉवर आहे ती आपल्याला आपल्या आयुष्याचं आपलं ध्येय असलं पाहिजे. मग हे ध्येय असताना आपल्याला नॉलेज मिळवायचं आहे. हे नॉलेज मिळवताना आपण अशामध्ये अडकून पडायचं का, कोणी माझ्यावर राग केला किंवा कोणी माझ्या राग आला, अशा छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टीमध्ये अडकायचं का. बघा तुम्हीच विचार करू. त्याच्यामध्ये मी अजून एक गोष्ट ॲड करू शकतो. जसं आधी मी म्हटलं की तुमचा प्रश्न असा आहे की कोर्ट कचेऱ्या होतात किंवा भूतकाळात कोणी फसवलं आहे तर ते सारखं मनात राहतं. तर या प्रश्नावर मला एक असं जाणवतं की तुम्ही तुमच्या इमोशन्स, तुमच्या भावना कुठेतरी दाबून ठेवल्यात. तर मला तुम्हाला सांगायची अशी हे आहे की तुम्ही त्या भावनांना एक वाट करून द्या. ज्या व्यक्तींवर तुमचा राग आहे किंवा ज्या व्यक्तींबद्दल तुमची काही मतं निर्माण झाली आहेत त्या व्यक्त करा. स्पष्ट शब्दात, चांगल्या शब्दात त्या व्यक्त करा. त्या व्यक्तींशी एक सुसंवाद साधा. त्या भावनांना तुम्ही वाट करून दिल्यानंतर आपोआपच त्या भावना तुमच्या मनातून निघून जातील आणि लेट गो हे जे आहे ते आपोआप तुमच्या डेव्हलप होईल आणि तुम्ही ते विसरायला तुम्हाला मदत होईल. आणि ॲडिशनली अंजलीने जे सांगितलं तेही तुम्ही स्टेप्स घेऊ शकता. प्रश्न याचे संपलेले आहेत, थांबलेले आहेत, त्यामुळे आमच्या सर्व शंकांचं निरसन झालेलं आहे असं मला वाटतं. डॉक्टरांचे आभार तर आपण मानलेलेच आहेत, पण आणखीन काही आभार मानणं आत्ता आवश्यक आहे. या सर्व उपक्रमाचे आमचे सहयोगी ब्लू क्रॉस लॅब्स, युनियन बँक, NKGSB बँक, आनंद राठी वेल्थ मॅनेजमेंट आणि मीडिया पार्टनर महाराष्ट्र टाइम्स यांचे आम्ही आभारी तर आहोतच. पण आपण सर्व आणि वैयक्तिकरित्या मला काही आभार मानायचे आहेत. तर ते आभाराचं कारण असं आहे की गेली 8 वर्ष इथे मी सूत्रसंचालनाचं काम करतोय. व्यवसायाने, शिक्षणाने मी तसा संधी लेखापाल, चार्टर्ड अकाउंटंट, विज्ञानाशी, औषधाची माझा काहीही तसा संबंध नाही. पण गेली 8 वर्ष 50 पेक्षा जास्त तज्ञ मंडळींशी मी तुमच्यामधला आणि त्यांच्यामधला दुवा होऊन संवाद साधला. कधी काही प्रश्न विचारताना ते गाळताना चुका झाल्याही असतील. आपण मला सहन केलं, मनापासून आपला आभारी आहे. धन्यवाद. शुभरात्री. उद्या सकाळी ज्यांनी इथे नोंदणी केलेली आहे त्यांनी जरूर यावं सकाळी 10 वाजता नेत्र तपासणी शिबिरासाठी. एक मिनिट, मला जरा सांगायचं आहे. आपण ह्या म्हणजे आमच्या लेक्चरची तर सांगता झालीच, पण जे 8 दिवसाचं इथे शिबिर जे चालू होतं, ह्या संवाद डॉक्टरांशी ह्या मालिकेचा पण आज सांगता होते. ही सांगता होत असताना आपण एका वेदाच्या श्लोकानी सांगता करूया. ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की जे काही आहे ते पूर्ण आहे. आपण इथे जी काही माहिती मिळवली, कमी वेळामध्ये जी काही माहिती तुम्हाला मिळाली ती पूर्ण आहे. जर का तुम्हाला असं वाटलं ही पूर्ण आहे तरच तुमचा ॲक्सेप्टन्स येतो. जे काही घडतंय ते माझ्या चांगल्यासाठी घडतंय. बऱ्याच जणांना असं वाटतं की हे माझ्याच बाबतीत होतंय. का असं? ते तुम्हाला घडवण्याकरता, तुमच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे, ती कमतरता दूर करण्याकरता हे घडत असतं. हा जर का ॲक्सेप्टन्स आपण आणला तर आपल्याला हे सगळं जग जे आहे ते पूर्ण दिसायला लागतं. तुम्हाला ज्या कोणाला हा श्लोक येत असेल त्यांनी माझ्याबरोबर हा श्लोक म्हणू शकता. आपण डोळे मिटून पूर्ण सरेंडर होऊन हा श्लोक म्हणूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.